नमस्कार मंडळी, कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलला तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती समृद्धीमध्ये जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी. आणि मी माझ्या चॅनलबद्दल दोन शब्द सांगू इच्छिते. म्हणजे माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी. मी प्रॉपर कोकणातली आहे, पण कोकणात सणावाराला असतो, नाहीतर मी जम्मूला असते, जम्मूमध्ये. तर जेव्हा जेव्हा सण वगैरे असतात तेव्हा मी कोकणात जाते छान छान सणांना वगैरे. तर माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला कोकणातले छान व्हिडिओ भेटतील आणि कोकणातले छान छान शॉर्ट्स आहेत, नेचर व्ह्यू आहेत, कल्चरल व्हिडिओ आहेत. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे, म्हणजे आता मी जम्मूला आहे तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील आहेत माझ्या चॅनलला. तर नक्की एकदा पहा. जम्मू पंजाब मी फिरते. तर नक्की तुम्ही पहा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला भेट द्या आणि नक्की व्हिडिओ पहा. आणि आवडल्यास जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि बेल आयकनवर क्लिक करायला नक्की विसरू नका मंडळी. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मला जॉईन केले आहात त्यांनी प्लीज चॅनलला जाऊन बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला ना माझं नोटिफिकेशन येतील. हॅलो सर्वेश, कसा आहेस? सर्वेश बोलते व्हेरी नाईस लुक. हॅलो, थँक्यू सर्वेश, थँक्यू सो मच. कसा आहेस तू आणि कसं चाललंय कणकवलीमध्ये, कसं वातावरण आहे? म्हणजे पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. तुम्ही लाईव्हला पटापटा जॉईन झाला तर आपल्या छान गप्पा होती, लवकरात लवकर स्टार्ट होतील. तर कमेंट करत राहा. सर्वेश दादा म्हणतोय मी मस्त. ओके सर्वेश दादा, थंडी वगैरे पडते का कोकणात? चैत्राली गुरव, हाय चैत्राली ताई, स्वागत आहे. मनस्वी काय करते? प्लीज पटापटा ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा मंडळी. तुम्ही कशा आहात? मी मस्त आहे सर्वेश, मी खूप छान आहे. मी खूप छान आहे. प्रांजल क्वीन, हाय प्रांजल, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी लाईव्ह चालू आहे. तुम्ही पटापटा लाईव्हला जॉईन झालात तर आपल्या गप्पा छान होतील. आणि नवीन नवीन माणसांनीही जॉईन व्हा माझ्या चॅनलला. खूप मजा येईल तुमच्यासोबत ओळख करून घ्यायला. तर कमेंटही करा मंडळी, छान छान कमेंट्स करा. सर्वेश रासम म्हणतायत हां कोकणात थंडी चालू झाली. होय काय सर्वेश, कोकणात थंडी असा, पण मी जम्मूक रवते तर माझे सर जम्मू त्याच्यापेक्षा भयंकर थंडी आहे. संध्याकाळचा 16 टेम्परेचर वगैरे होता. मानसी नाही सॉरी प्रांजल म्हणता लाईक डन. थँक्यू प्रांजल, थँक्यू सो मच. सर्वेश म्हणता लाईक डन. थँक्यू सर्वेश. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला खरंच खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. कोकणात जत्रा चालू झालेल्या असत, मज्जा येतात. सध्या कोकणातली जत्रा एन्जॉय करू. पण आम्ही कोकणात नाही नसल्यामुळे माका खाजी काय गावनत नाहीत खाव. बंगाली खाजा आपला खाजी असतं ते, म्हातारीचे केस. आणि खरंच काय भारी दिवस होते ते. रॉकी, हाय रॉकी, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कुठून बोलताय रॉकी तुम्ही? IBPS साई, हॅलो, ओळखलात कधी? हो साई, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. मुंबईमधून हो का रॉकी दादा? मुंबईवरून बोलताय का? खूप खूप धन्यवाद रॉकी दादा, खूप खूप धन्यवाद. चॅनलला जॉईन व्हा रॉकी दादा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येऊन जातील. रॉकी दादा, तुम्ही जर जॉईन झाला चॅनलला तर तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. साई काय बोलतो? द एट काय? द एट, थँक्स. आपण कुठून आहात? रॉकी दादा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यामधून आहे मी.
पण मी कोकणात सणावारांना असते. सध्या मी जम्मूला आहे. तर थँक्यू सो मच माझ्या चॅनलला जॉईन व्हा. सतीश रुकारी, सतीश दादा व्यवस्थित काय ते टाईप करा. मला अर्धवट तुमचं क्वेश्चन समजलं नाही. रॉकी, हो चालेल, करतो जॉईन. थँक्यू रॉकी दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आणि प्लीज ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केलं त्यांनी डबल टॅप करून लाईक करा. सर्वेश म्हणते तुम्ही जम्मू काश्मीरला राहता? नाही, जम्मू काश्मीरला नाही, जम्मूमध्ये आहे मी. सतीश दादा म्हणते जेवण झालं का? हो सतीश दादा, जेवण झालंय, आता जेवायचं आहे, राईस बनतोय. सत्यजित दादा, ताई शुभ दुपार. नमस्कार सत्यजित दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मंडळी ज्यांनी ज्यांनी चॅनलला लाईक केलं नाही आहे त्यांनी प्लीज लाईक करा. रॉकी म्हणताय मी कोकणामधून आहे, मी याआधी आलो आहे तुमच्या लाईव्हमध्ये पण. हो का दादा, पण मला समजलं नाही तुम्ही आलेला. तसं कदाचित आला असेल, माझ्या लक्षात नाही. पण खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा लाईव्हला आलात त्याबद्दल. तुम्ही पण कोकणामधून कुठून आहात दादा? सत्यजित दादा म्हणते ताई या जेवायला या ताई. ओके सत्यजित दादा, आज काय कोंबडं वगैरे आहे का? गणपत भक्त, नमस्कार. गणपती भक्त नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्हला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ज्यांनी लाईक केलं नाही आहे त्यांनी प्लीज डबल टॅप करून लाईक करा. मंडळी, तुमचा एक लाईक मराठी माणसासाठी खूप महत्त्वाचा आहे. तसेच तुम्ही जर जॉईन झाला चॅनलला तर आम्हालाही खूप आनंद होईल. कोकणातलं चॅनल आहे, नक्की सपोर्ट करा. आणि जॉईन झाला तर बेल आयकॉनवर क्लिक करायला नक्की विसरू नका. सतीश दादा म्हणतायत हो दादा, जेवण केलं. मनसाराम गंगुर्डे, नमस्कार मनसाराम दादा, स्वागत आहे. मनसाराम दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. चॅनलला प्लीज जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. किशोर दादा म्हणतायत तुझं जेवण झालं का ग? हो किशोर दादा, जेवण बनलंय, जेवायचं आहे. खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला सर्वांचं. खूप नवीन माणसं जुळत आहेत, तर खरंच खूप बरं वाटतंय. सर्वांनी सपोर्ट करा. कोकणातलं चॅनल आहे. किशोर सुरळकर, तुझं जेवण झालं का ग? हो दादा, जेवण झालंय. सोमा जाधव, नमस्कार, लाईक डन. थँक्यू सोमा दादा. कुठून बोलताय तुम्ही? कुठून बोलताय एकदा नक्की सांगा मला. कुठून माझं लाईव्ह पाहताय? कुठून लाईव्ह पाहताय नक्की सांगा. रॉकी दादा म्हणते मी पण कुडाळमधून आहे, पण लहानपणापासून मुंबईमध्ये आहे. हो का रॉकी दादा, माझा पण जन्म कुडाळमधलाच आहे. म्हणजे तालुका माझा कुडाळ पडतो. आणि पूर्ण म्हणजे बालपण, जन्म माझा सिंधुदुर्गातलाच आहे. आणि माझं सासरी कुडाळच आहे. ओके, खूप बरं वाटलं रॉकी दादा. लाईक डन म्हणतायत सोमा दादा, थँक्यू सोमा दादा. सतीश दादा म्हणतायत लग्न झालं का? हो दादा, लग्न झालंय माझं, धन्यवाद. परी सेजूल, हाय परी, कशी आहेस? हाय. गणपती दादा म्हणतात ब्रेन रूट. सोमा दादा म्हणते सबस्क्राईब केलं. ताई थँक्यू सोमा दादा, थँक्यू सो मच. माझं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता. संध्याकाळचं कन्फर्म नसतं, पण दुपारी मी घेते लाईव्ह 1:15 वाजता. तर नक्की जॉईन व्हा परत ते जेव्हा माझं लाईव्ह असेल. आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील लाईव्हच्या. परी सेजूल म्हणते ताई तुम्ही कुठे राहता? तर परी सेजूल, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. पण मी सध्या कामानिमित्त आम्ही जम्मूमध्ये राहतो. सतीश दादा म्हणतात तुमचं. परी सेजूल, कशा आहात तुम्ही ताई? मी मस्त आहे ताई. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. तुकाराम रणमरी, तुकाराम दादा स्वागत आहे चॅनलला.
प्लंबिंग मास्टर पुणे, नमस्कार दादा, पुन्हा एकदा खूप दिवसांनी आलात माझ्या चॅनलला. सर्वेश दादा म्हणते मी जेवतो आता, तुम्ही जेवलात का? नाही रे, टाईम आहे आम्हाला. सोमा जाधव म्हणते एकच दादा, एकच लाईक असतं, एकदाच करायचं असतं लाईक. तुकाराम दादा नमस्कार. अमित रावळ, हाय अमित दादा, स्वागत आहे चैनलला, आपका स्वागत है मेरे चैनल पे. क्रांती विरलॉग, हॅलो ताई, मी न्यू आहे. नमस्कार क्रांती ताई, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज ताई नवीन असाल तर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. आपल्या कोकणातली मराठीत माणसं आहेत, कोकणातलीच आहेत अशी नाही, बाकीही जिल्ह्यातली आहेत. नक्की जॉईन व्हा, खूप मस्त असतं लाईव्ह, तुम्हालाही आवडेल. आणि जर नवी चॅनलला जॉईन झालं तर बेल आयकनवर क्लिक नक्की करा. तुकाराम दादा म्हणते तू खूप छान दिसते. नमस्कार नमस्कार तुकाराम दादा, खूप खूप धन्यवाद. सोमा दादा म्हणते क्रांतीताई नमस्कार. सोमा दादा म्हणते मी सांगली जिल्हा तासगावमधून आहे ताई. सोमा दादा खूप खूप धन्यवाद, खूप माझ्या लाईव्हला आलात तुम्ही, खूप खूप धन्यवाद दादा. सोमा दादा सांगलीवरून बोलताय, खूप आनंद झाला, थँक्यू सो मच. क्रांतीताई म्हणते हॅलो सोमा दादा. सोमा दादा म्हणते क्रांतीताई मी पण नवीन आहे इथं, आज नवीन माणसं जॉईन झाली आहे. सोमा दादा आहेत, क्रांतीताई आहेत आणि अजूनही आहेत, तर धन्यवाद सर्वांना. प्लीज पटापट सर्वांनी कमेंट करा आणि छान छान कमेंट करा. क्रांतीताई म्हणते मी पण न्यू आहे. सोमा दादा, क्रांतीताई आज तुम्ही नवीन असाल तर उद्या आपली छान मैत्री जमेल नक्कीच. आणि खूप अशा मैत्रिणी पण अशा लाईव्हवर जमल्या आहेत याआधीही. रॉकी दादा म्हणते माझा जन्म मुंबईमध्ये आहे, लहानपणी होतो गावी पण नंतर मुंबईला आलो. हो दादा, अशा बऱ्याच जणांचं असतं की म्हणजे जन्म कोकणात होतो थोडे दिवस, पण पोटा पाण्यासाठी आपल्याला आपला पाऊल उचलावं लागतं. तसंही लोक मुंबईला जातात, पण शेवटी आपल्या गावाकडची ओढ असते, ती माणसं येतात आपल्या गावीही सणांना. तर धन्यवाद दादा, खरंच खूप बरं वाटलं रॉकी दादा की कोकणातले असाय तुम्ही. मी आपण कोकणातला, तुम्ही पण कोकणातले, लय बरं वाटला. निखिल वैद्य, हाय निखिल दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनल. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज डबल टॅप करून लाईक करा. 10 तरी लाईक होऊन जाऊ दे, पण 12 मिनटं झाली लाईकच होत नाही आहे. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. 8 लाईक झालेत, 9, 10, 11, 12, 13, 14, 15पर्यंत तर पटपट व्हायला पाहिजे होते एवढ्यात. सोमा दादा म्हणतायत क्रांतीताई बघा काही आपलेसाठी मटन चिकन आणले आहे का? मग नवीन आहात आपण तर. हा दादा, एक दिवशी मस्तपैकी सर्वांची यूट्यूब फॅमिलीची पार्टी करायची. आपल्याकडे आणतात ना दादा, की आपल्याकडे पाहुणे वगैरे आले तर चिकन मटन आणतात की, पाहुण्यांना बेत मस्त घालतात. आपल्याकडची ती एक संस्कृतीच आहे. क्रांतीताई म्हणतायत सोमा दादा आपण रात्री बोललो ना स्मिताताईच्या लाईव्हला. हो का दादा? क्रांतीताई प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि प्लीज डबल टॅप नाही केलं असेल तर प्लीज डबल टॅप करा, मला तुमच्यासोबत बोलायला आवडेल. तर क्रांतीताई तुम्ही खरंच खूप छान बोलता. रॉकी दादा म्हणते जॉईन डन, मला पण जॉईन कर, मी तुला कमेंट केली आहे. ओके रॉकी दादा, नक्कीच नक्कीच. डार्क आईज एडिट. सूरज माने, सूरज दादा नमस्कार. क्रांती बोलते रॉकी दादा मला पण जॉईन करा, मी बॅग देते. ओके क्रांतीताई, नक्की. रॉकी दादा म्हणतात लाईक डन, थँक्यू रॉकी दादा. सर्वांनी डबल टॅप करा. मनाली चव्हाण, हाय मनाली ताई, मोनाली चव्हाण. मोनाली ताई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. कुठून बोलताय मोनाली ताई, नक्की सांगा. सोमा दादा सांगते मग आता नाही करत, माझ्या खूप आयडिया आहेत. हो का सोमा दादा, चालेल चालेल.
मोनाली ताई म्हणतायत हाय. सुखदेव लसुरे, सुखदेव दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला खूप खूप स्वागत आहे. प्लीज नवीन असाल तर जॉईन व्हा चॅनलला. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डबल टॅप करून लाईक करा. आणि दोनदा लाईव्ह असतं दादा, सुखदेव दादा, दुपारचं 1:15 वाजता आणि संध्याकाळचं. तर नक्की जॉईन व्हा. ताई क्रांतीताई म्हणते ताई मी पुणेमधून आहे, हिंजेवाडीची आहे मी. जॉईन केलं आहे ताई, तुम्ही पण मला करा. हो ताई, प्लीज मला एक कमेंट करा माझ्या ब्लॉगला वगैरे जाऊन. जो मी गुरुद्वाराचा ब्लॉग टाकलाय त्यावर जाऊन मला कमेंट करा. मी बघते मग तुम्हाला आणि जॉईन करते. सोमा दादा म्हणते गडबड करू नका बोलताना, रिलॅक्समध्ये बोला ताई. कमेंट भरपूर असतात, मग कमेंट मग लेट होतो म्हणून मला पटापटा बोलावं लागतं. धन्यवाद सोमा दादा, मला छान एक काय म्हणतात ते काय विसरली त्या शब्दाला म्हणतात, एक सुचवलं त्याबद्दल. सुखदेव दादा म्हणते कार्तिक एकादशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सुखदेव दादा तुम्हालाही एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. संदीप दादा म्हणतात आजचो बेत काय असं जेवणाचो? आज काय नाही हो दादा, शनिवार म्हटल्यावर डाळ भात असतं रोजचा. सोमादादा म्हणतात क्रांतीताई मग काही नारळ हार आणून फोडू का लाईव्हला? होय महाराजा. मोनाली ताई म्हणते जेवण झालं का? मोनाली ताई नाही हो, जेवण नाही झालंय. आता जेवणार थोड्या वेळाने. मोनाली ताई प्लीज चॅनलला जॉईन व्हा माझ्या. कोकणची माणसं साधी बोली आणि दुपारी 1:15 वाजता लाईव्ह असतं, त्याला तुम्हाला नोटिफिकेशन येतील बेल आयकॉनवर क्लिक केलं तर. आणि जॉईन झालं तर मला खूप आनंद होईल. मोनाली ताई. लीना डिसोजा हाय लीना, आवर यू. क्रांती म्हणते हो नक्की ताई, मी तुम्हाला कमेंट केली आहे, मला बॅक सबस्क्राईब करा आणि माझी पण लाईव्ह असते 5 ते 6, नक्की याच. हो ताई, मी प्रयत्न करेन नक्की लाईव्हला यायचा. सदाशिव दादा म्हणते हा प्रीती कशी आहेस? गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून सदाशिव दादा, तुम्ही कसे आहात नक्की सांगा. लीना बोलते दी दी प्रसाद नहीं आया क्या? नहीं आया प्रसाद, नहीं आया था. आप आ गए ना, कोई बात नहीं. आप मुझे सब्सक्राइब भी करना और डबल टैप करके लाइक भी करना. उनकी कमी आप भर देना. रॉकी तुम्ही कमेंट फास्ट वाचता कारण की कमेंट स्लो चालत आहे. ओके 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 रॉकी दादा. रवींद्र रवींद्र कुठे गेलं ते? रवींद्र पवार हाय रवींद्र दादा नमस्कार. रामकृष्ण हरिताई म्हणतायत. रामकृष्ण हरी दादा कुठून बोलताय? आणि प्लीज स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज नवीन असाल तर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोली हे चॅनलचं नाव आहे दादा. आणि जर जॉईन झालं तर बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझ्या लाईव्हचे नोटिफिकेशन येतील तुम्हाला. लीना डिसोजा म्हणतात लाईन नंबर लाईक. थँक्यू लीना ताई. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज मंडळी डबल टॅप करा. सोमादादा म्हणते क्रांतीताई मी येत नाही मग. हो का सोमादादा? सदाशिव दादा म्हणताय लाईक डन यू फॉर यू असं म्हणताय का? संदीप दादा म्हणताय 8 केलं बघ. ओके संदीप दादा धन्यवाद खूप खूप. तुमच्याकडे काय आज बेत आहे? युअर नृत्य. अरे ये फराना कौन है बे? हम मैं फराना जैसी हूँ क्या भाई? क्या अभी कुछ भी बोल रहे हो? फराना तो गालियाँ देती है, मैं अभी मेरे चैनल पे गालियाँ नहीं दी है. रॉकी रॉकी क्रांती ताई चालेल मी जॉईन करत आहे. ओके रॉकी दादा. क्रांतीताई म्हणतात सोमा दादा मी नॉनव्हेज नाही घेत, प्युअर व्हेज. वा ताई भारीच. क्रांतीताई म्हणतात ओके रॉकी दादा. सोमा दादा म्हणतात क्रांतीताई आना मटर पनीर मग. युअर अरे ये फराना कौन है? सोमा जाधव म्हणताय मी खातोय, मला चालतंय काही पण करा पण स्पेशल करा. वा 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 रॉकी दादा. सोमा दादा. रॉकी दादा म्हणते क्रांतीताई 198 डन केले आई मला पण डन कराव. काय दादा मला कळलं नाही.
साक्षी, हाय साक्षी, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. क्रांतीताई म्हणतायत ओके सोमा दादा, मी छान काय स्वयंपाक बनवते आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी नक्की पार्टी देणार आहे. क्रांतीताई आम्हाला पण नक्की बोलवा हा. रॉकी म्हणते क्रांतीताई डन, रिटर्न करा मला. ओके. प्रिया म्हणतायत हाय हाय प्रिया, स्वागत आहे. पटापटा 20वर लाईक्स झाले पाहिजे मंडळी. तुम्हाला लाईव्ह आवडत नाही आहे का? प्लीज पटापटा कमेंट करा. 20 लाईक्स होऊन जाऊ दे. 14 झाले आहेत, 15, 16, 17, 18, 19, 20, 20पर्यंत झाले पाहिजे. क्रांतीताई म्हणतात ओके रॉकी दादा, कमेंट करा नक्की, पाहते आणि बॅग पण देते आणि माझी पण लाईव्ह आहे 5 ते 6, आज नक्की या. नक्कीच नक्कीच ताई. सोमादादामध्ये नवीन असलं की होतं ताई, तसं टेन्शन नाही घ्यायचं. कुठे आपण कोणासमोर भाषण देत नाही, होतं तसं मला माहीत आहे. थँक्यू दादा, सोमादादा, खूप खूप धन्यवाद तुम्ही मला समजून घेतल्याबद्दल. धन्यवाद धन्यवाद दादा. मंडळी लाईक करा पटापटा, लाईक होत नाही आहे. सोमादादा म्हणतात रॉकी दादामध्ये कमेंट केली आहे, फर्स्ट कमेंट व्हिडिओला. ओके ओके, थँक्यू रॉकी दादा, खूप खूप धन्यवाद. हाय प्रिया. सौरभ मोरे, जय शिवराय, जय राधे कृष्ण, राधे राधे. सौरभ दादा, जय शिवराय, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. प्रिया म्हणतायत हाय. सदाशिव दादा म्हणताय व्हरायटीज मोस्टली प्रॉन्स, किंगफिश, कली, कुर्ल्या, शिंपले, येली, लिओ, बांगडा, तारली, मोडासो, कलवा, कालवा, एक्सेट्रा. वा वा वा, गोव्याच्या माणसांची मजा आहे, खूप छान छान खायला भेटतंय. सदाशिव दादा आम्हाला पण पाहिजे. सोमा दादा म्हणतात क्रांतीताई काही नको, मला तू खुश तर तुझा भाऊ खूप, या पलीकडे मला काही नको. सोमा दादा खरंच खूप छान बोलता तुम्ही. आणि खरंच भावाला बहिणीकडून काही नको असतं, फक्त ती बहीण खुश राहिली पाहिजे, एवढंच असतं. राजा कांबळे, धन्यवाद राजा कांबळे कमेंट केल्याबद्दल. स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली. डबल टॅप करा आणि लाईक करा. छान म्हणून कमेंट केली आहे मी. क्रांतीताई चेक करा. ओके. रॉकी दादा माझ्याही चॅनलला कमेंट करा. प्रिया हाय. क्रांती बोलते ओके दादा, थँक्स फॉर सपोर्टिंग. क्रांती बोलते ओके रॉकी दादा. प्रिया हाय. दादा भाऊ जगताप, नमस्कार दादा भाऊ, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलला. कसे आहात तुम्ही? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. गोल्डन गेट, हॅलो गोल्डन गेट, कुठून बोलताय नक्की सांगा. आप कहाँ से बात कर रहे हो गोल्डन गेट? सोमा जाधव म्हणतात क्रांतीताई फक्त भावाचे लग्न झाले की सपोर्ट बघ तू, अन तुझा चॅनल कुठे नेतो बघ. 27 तारीख होऊ दे फक्त. वा दादा, एवढा सपोर्ट बहिणीला. मी पण तुमची बहीण आहे, मला पण करा. क्रांतीताई म्हणतात रॉकी दादा सबस्क्राईब केलं आहे. ओके. रॉकी दादा म्हणतात तुमच्या लाईव्ह मध्ये किती मध्ये नक्की येणार क्रांतीताई? ओके. युवर्स रूपात्या, प्रणीत मोरे को सपोर्ट करते हो? हाँ हम करते हो, महाराष्ट्र का बंदा है तो हम महाराष्ट्र के है तो हम जरूर करते हैं, प्रणीत मोरे को ही वोट करेंगे क्योंकि हमें वो पसंद है भाई. रॉकी थँक्यू सो मच, थँक्यू. क्रांती बोलते ओके दादा, लग्न जमलं आहे का तुमचं? कॉंग्रॅच्युलेशन दादा. तर खरंच दादा, खूप खूप सोमा दादा, कॉंग्रॅच्युलेशन. आम्हाला पण बोलवा. गोल्डन गेट, कहाँ से हो आप? मैं हूँ महाराष्ट्र से. क्रांती ओके रॉकी दादा, थँक्यू सो मच. प्रिया बोलले हाय. प्रिया प्लीज पटापटा लाईक, डबल टॅप करून लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोली. अथर्व राठोड, हाय अथर्व, कुठून बोलतोय अथर्व? हाय ताई बोलतोय. अथर्व दादा कुठून बोलताय? प्लीज नवीन असाल तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. दादा वाटतं तुम्ही याआधी पण आलेलात वाटतं. अथर्व दादा याआधी पण आलेलात वाटतं, मला एडिटिंगबद्दल सांगितलेलं.
थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल दादा. प्लीज डबल टॅप करा. बघ जर कुठून करता. रॉकी वेलकम. रॉकी दादा म्हणते ताई, क्रांतीताई कुठून आहात आपण? तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद. काय गो ताई घ्या तू या लवकर बाहेर पडलं लाईव्ह वर ना माझ्या. अरे कामावत रे बाबा, काय सांगा, घरातली कामं करून मग लाईव्ह येते, त्यामुळे माका 1:15च्या आधी सगळी कामं आवरूची असतात. सॉरी हा प्रसाद भावा. भीम सैनिक रवी. हाय भीम सैनिक रवी दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी नवीन भीम दादा सॉरी रवी दादा, प्लीज जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा आणि लाईव्हला जॉईन व्हा रोज 1:15 वाजता. क्रांतीताई म्हणतात ओके सोमा दादा. अथर्व दादा म्हणते ताई मी ग्राफिक डिझाईन करतो आणि एडिटिंग करायचं आहे का आणि ग्राफिक डिझाईन करून पाहिजे का? अथर्व दादा, जेव्हा मला पाहिजे तेव्हा मी नक्की सांगेन तुला. मला आठवण आहे की तुम्हाला हे मेसेज केलेलंच याआधी कमेंट. सोमा दादा म्हणतात मलाही यमाई आणेल की दुसरी आणले की. प्रिया बोलतायत हाय. हाय प्रिया. नीलमताई नमस्कार. हाय ताई, कशी आहेस? मी मस्त आहे नीलमताई, तुम्ही कशा आहात? खूप दिवसांनी परत लाईव्हला जॉईन झालात, हल्ली आलात नव्हता, आठवण येत होती तुमची. क्रांतीताई म्हणतात हो ताई, तुम्हाला पण नक्की बोलवणार मी. येणार, आम्ही पण येणार हा तुमच्या पार्टीला. सोमादादा म्हणते क्रांती ताई मला बोलव भांडी घासायला. बघाच क्रांतीताई सोमादादा काय म्हणतायत. युअर्स नृत्या रत्नागिरीचा आपला भाऊ प्रणित मोरे, एकदा बोला की त्याला वोट करायला सर्वांनी तुमच्या चॅनलवर. तर नक्कीच सांगेन मी. युअर्स नृत्या, थँक्यू सो मच नृत्या चॅनलला जॉईन झाल्याबद्दल. आणि प्लीज नवीन असशील तर जॉईन कर चॅनलला. आणि मी माझ्या चॅनलवर नेहमी त्याला सपोर्ट करत असते, सांगत असते. तर बरं वाटलं की एखाद्या समोरच्या माणसाने मला सांगितलंय की प्रणित मोरेला सपोर्ट कर म्हणून सांग म्हणून. नक्कीच थँक्यू भावावे, थँक्यू सो मच. तर प्लीज तूही माझ्या चॅनलला जॉईन कर. तर प्रणित मोरे आपल्या महाराष्ट्रातला आहे. तर खरंच तो एवढा चांगला पोरगा आहे आणि जिद्दी पोरगा आहे की तो आपला जिंकलाच पाहिजे, आपला पोरगा महाराष्ट्रातला, आणि आपली महाराष्ट्राची शान अजून वाढली पाहिजे. तर नक्की प्रणित मोरेला वोट करा मंडळी, प्रणित मोरेला वोट नक्की करा. कोकणची माणसं साधीबोळी हे चॅनल विनंती करते की आपल्या प्रणित भावाला नक्की वोट करा. अथर्व म्हणते हाय ताई, कशी आहात? मी मस्त आहे अथर्व दादा, थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. प्लीज नवीन असाल तर चॅनलला जॉईन व्हा. क्रांतीताई म्हणते सोमा दादा भांडी मी घासते, तुम्ही जेवायला या फक्त. प्रीतम नायगावकर, हॅलो मॅम. हाय प्रीतम, कुठून बोलताय? प्रीतम बोलतायत यू आर सो क्यूट. थँक्यू सो मच. प्रीतम दादा तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन येतील. लाईव्ह रोज 1:15 वाजता असतं माझं दुपारी. तर नक्की जॉईन व्हा, आवडेल आम्हाला प्रीतम दादा तुम्ही जॉईन झालात तर. रॉकी म्हणते मी येतो आता, काळजी घ्या क्रांतीताई. रॉकी दादा चाललात का तुम्ही? क्रांतीताई म्हणतात ओके रॉकी दादा. रॉकी दादा कोकणची माणसं साधी भोळी, काळजी घ्या. थँक्यू दादा, मला वाटलं मला विसरलात तुम्ही. क्रांतीताईलाच म्हणताय, मग मला असं वाईट वाटलेलं मनातून, अरे रॉकी दादा मला विसरले. थँक्यू रॉकी दादा, मलाही बरं वाटलं तुम्ही. पण जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा नक्की पुन्हा एकदा जॉईन व्हा. सोमा दादा म्हणते तुझ्यापेक्षा क्रांतीताई मी जेवण बनवेल, तूच बोलशील भाऊ लय भारी बनवतो, 8 दिवसांचे बनवून ठेव मला जेवण. भारीच दादा खरंच. रॉकी दादा म्हणते सर काळजी घ्या, छान राहा. हो रॉकी दादा नक्कीच, नक्की रॉकी दादा तुम्ही काळजी घ्या स्वतःची. सोमा दादा म्हणतात क्रांतीताई मला सर्व येतं भाकरी सोडून, पैज आपली कोणी पण स्वयंपाक करायचा, आपलंच नाव काढणार. हा, आणि ना जेंटच्या हाताला चव पण असते भारी खरंच. माझे मिस्टर कधी कधी बनवतात ना, मला खूप आवडतं ग त्यांच्या हातचं खायला.
खरंच आणि लय भारी आहे. प्रिया दादा, प्रिया प्रिया, हाय प्रिया. मेसेज काही करतच नाही, बोलतच नाही तू, आणि फक्त टाकत असतेस हाय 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 करून. बोल ना ग रॉकी दादा. माझी पण लाईव्ह आता टाइम झाला 2 वाजता. ओके रॉकी दादा, मला मिस होईल कदाचित, कारण मी आता नुकतंच चालू केलंय. पण मी नक्की सांगा. क्रांती ओके ओके रला तुम्हाला जॉईन करते दादा. ओके क्रांतीताई. सोमा दादा म्हणतात सर्व मराठी लाईव्ह वरचे माझ्या बहिणी आहेत, पण काही जुन्या आणि नवीन नवीन जो बोललो तो ते केलं, नंतर विश्वास द्यायचा ताई, आश्वासन काहीच नाही. ओके सोमा दादा. देव पाटील महाराष्ट्रातून कुठून? देवदादा मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. मी कोकणातली आहे. कोकणात माझं घर आहे, माझं बालपण झालं, शिक्षण झालं, जन्म झाला सासरी तिकडेच आहे, कोकणात सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यात. तर पण मी सध्या जम्मूला राहते कामामुळे मिस्टरांच्या, तर त्यामुळे जाणं येणं असतं कोकणात सणांना वगैरे. तर पटापटा सर्वांनी जॉईन व्हा माझ्या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. छान छान कमेंट करा मंडळी. छान छान कमेंट केला तर खूप बरं वाटेल, आणि सर्वांच्या कमेंट वाचायला खूप बरं वाटतं जेव्हा खूप छान जेन्युअल कमेंट करतात लोक तेव्हा. तर प्लीज कमेंट करा छान छान. महाराष्ट्रातून कुठून मी सांगितलं आहे दादा आता तुम्हाला, तर प्लीज रिप्लाय द्या पुढे. तर सर्वांनी कमेंट करा पटापटा. कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्हला. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. कोकणातलं छान हे चॅनल आहे, पण कोकणातल्या सांस्कृतिक सणही आहेत माझ्या चॅनलला, शॉर्ट्स आहेत, आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. मी सध्या जम्मूला असते, त्यामुळे जम्मूमधले टुरिस्ट प्लेस मी तुम्हाला दाखवते. मी पंजाबला पण फिरायला गेली, तिथले पण व्हिडिओज आहेत, तर नक्की जाऊन माझ्या चॅनलला पहा. खूप भारी व्हिडिओज आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. तुम्हाला माहिती पण मिळेल त्यातून, की जर एनी टाईम तुम्हाला कधी जायचं असेल तर तुम्ही कसे जाऊ शकता वगैरे. तर नक्की चॅनलला जॉईन व्हा माझ्या कोकणची माणसं साधी बोळी. आणि ज्यांनी लाईक केलं नाही आहे त्यांनी प्लीज लाईक करा. 20 लाईक्स होऊन जाऊ दे. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी. म्हणजे पटपटन लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे मंडळी. कोकणातलं छान चॅनल आहे हे माझं कोकणची माणसं साधी बोळी. यामध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज वगैरे आहेत, तर नक्की जाऊन पहा आणि छान छान कमेंट्स करा. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तुमच्या एका लाईक्समुळे मला खूप सपोर्ट मिळू शकतो, तर लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. म्हणजे पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. परी खुशी घ्या आणि तेवढाच खायचा, परत मागायचं नाही. तुमचं घ्या. माझं घ्यायचं.
कारण थंडीमध्ये जिरणार नाही, त्यामुळे पटकन हळूहळू जेव्हा मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला छान छान कमेंट्स करा मंडळी. तुमच्या छान छान मुळेच मला खूप छान वाटतं तुमच्याशी बोलायला. तर नक्की जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मन पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणी माणसं साधी भोळी नाव आहे. चॅनलमध्ये छान छान केळीचं झाड आहे पहा, किती छान केळ्या आल्यात. तर मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. तुम्ही छान छान कमेंट केलात की आम्हाला पण खूप बरं वाटतं. तर नक्की जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे मंडळी. पटापट लाईव्हला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्या छान छान गप्पा होतील मंडळी. मला आज कोणाच्याच कमेंट येत नाही आहेत, कशामुळे काय माहिती. मला कोणाच्या कमेंटच येत नाही आहेत, कशामुळे काय झालंय काय माहिती. कमेंटचा काय प्रॉब्लेम झाला आहे, काय करावं समजत नाही आहे मंडळी. मला कोणाच्याच कमेंट गायब झाल्यात कशा. कोणाला माहिती आहे का कमेंट येत नसतील तर परत काय करावं. मला दुसऱ्या मोबाईलमधून बोलावं लागतंय. मी दुसऱ्या मोबाईलमधून पाहते, कारण मला कमेंटच कोणाच्या येत नाही आहेत. यार काय क्या करे हम. मी लाईव्ह एंड करते आणि परत जॉईन करा प्लीज. मी लाईव्ह एंड करते, कारण इथं काय होतं तेच कळत नाही आहे. मेसेज का थांबले.
प्रसाद बोलते ओके गो ताई घ्या, सॉरी नको बोला माका आता नाही आवडणार. ओके सॉरी नाही म्हणायचं. प्रसाद बहीण असंच मा तू या माझी. किरण लगास, हाय किरण दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज नवीन असाल तर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. तरुण पाचरे, कुठे राहते ताई? मी आहे सिंधुदुर्गातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. जन्म शिक्षण माझं सिंधुदुर्ग जिल्ह्यातच झालं, कुडाळ तालुक्यात. आणि मी सध्या जम्मूमध्ये राहते मंडळी. प्लीज तरुण दादा चॅनलला नवीन असशील तर प्लीज जॉईन हो. नीलम म्हणतात अगं ताई ऑफिसमुळे वेळ नाही भेटत हो. नीलमताई मी समजू शकते. प्रिया म्हणतात हाय. ओमकार आठवले 17 लाईक. बाय बाय ताई. वैशाली नकाशा नकाशा कुठे राहता वैशालीताई? नमस्कार, धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. मी राहते जम्मूमध्ये. मी प्रॉपर कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. वैशालीताई प्लीज नवीन असाल तर चॅनलला जॉईन व्हा. नाथा कुरडकर, यातून नक्की फायदा काय? नाथा दादा, यातून फायदा असा आहे की तुम्ही जर तुमचं चॅनल ओपन केलात तर 50 सबस्क्रायबर झाले की तुमचं लाईव्ह हा ऑप्शन येतो तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला लाईव्ह हा ऑप्शन येतो. आणि यूट्यूबचा क्रायटेरिया आहे की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम. तर तुम्ही यातून वॉच टाईमही म्हणजे हे करू शकता, गेन करू शकता. आणि मेन म्हणजे तुम्हाला आपल्या म्हणजे आता मी कोकणातली आहे तर माझ्या चॅनलला भरपूर जण कोकणातली माणसं माझ्यासोबत जॉईन झाली आहे. खूप छान बोलणं होतं आपल्या लाईव्हवर. आणि एखादा माणूस आपल्या लाईव्हवर ना म्हणजे मनसोक्त बोलू शकतो. जसं आता बघा, हा तुमच्या घरी असतील माणसं पण तुम्ही त्यांना तुमचं मन नाही सांगू शकत. तर एका अनोळखी व्यक्तीकडे मन मोकळं करणं खरंच खूप म्हणजे बेटर असतं, कारण तो तुम्हाला जज नाही करणार. आता तुम्ही माझ्यासमोर एखादं मन व्यक्त केलं, काहीतरी तुमची म्हणजे तुम्हाला जे पटतंय किंवा नाही पटत ते सांगितलं माझ्यासमोर, तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. कारण मी तुम्हाला जज नाही करणार आहे की तुम्ही असंच करा तसंच करा. मी तुमचं शांतपणे ऐकून घेईन. हे एक माझ्या लाईव्हचं खासियत आहे की इथं जर कोणाला जमत म्हणजे मन मोकळं करता येतं माझ्या लाईव्हमध्ये. स्वतःचे काही प्रॉब्लेम असतील तरी आपण इथं एकमेकांसोबत शेअर करतो. तर हा फायदा आहे माझ्या लाईव्हचा. तर नाता दादा, नक्की जर तुम्हाला वाटलं ना चॅनलला जॉईन व्हावं तर नक्की जॉईन व्हा. क्रांतीताईमध्ये हॅलो प्रीतीताई. हॅलो क्रांतीताई. अगं मेसेजच थांबलेले आणि आलेच नाही. अश्मित, हॉटेल जलपरी बद्दल काही बोला. कोण आहे हॉटेल जलपरी? मला काय माहितीच नाही बाबा. दत्ता का कारगे, काय आवडत नाही? कोणाला काय आवडत नाही? आरव, हॅलो दीदी. हाय आरव, कुठून बोलतोय? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आप मराठी हो या नॉन मराठी हो प्लीज बताना. आरव. दत्ताताई म्हणते जम्मूमध्ये काही अडचण नाही. हो दादा, काही अडचण नाही आहे, छान आहे जम्मू. दत्ता गवंडे म्हणतात हॅलो दत्ता दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आरव, हाय दीदी. हाय आरव. प्लीज नवीन असाल तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी. क्रांतीताई म्हणते ताई मी तुम्हाला कमेंट केली आहे, नक्की पहा आणि बाय ताई. हो क्रांतीताई, मी तुम्हाला जॉईन होते कमेंट पाहून. सुलक्षा म्हणता आज मी बिर्याणी केले. भारी गो, माका पण पाठवून दी. तुम्ही कोकणातील आहे ना? हो सय्यारा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका. क्रांतीताई म्हणते ताई मी पावभाजी बनवते, या खायला. वाव क्रांतीताई, मला पण वाटते की मी संध्याकाळी बनवायला पाहिजे पावभाजी म्हणून. तुम्ही बनवताय म्हणून मला असं खावं असं वाटतंय. संजय काडिले, हाय, कोणते गाव? संजय दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुक्यातली. तर मी कोकणात माझा जन्म, शिक्षण आणि माझं माहेर कोकण, सासर पण कोकण, सिंधुदुर्ग जिल्हा. तर मी सध्या आता जम्मूमध्ये राहते. पण सणावाराला वर्षातून 2-3 वेळा तर आम्ही जातो मग माझ्या माहेरी सासरी. सुप्स पहाडी, हाय सुप्रिया सुप पहाडी, आपका स्वागत
स्वागत है मेरे चैनल पर। इनका भी एक चैनल है सुप्स पहाड़ी करके, उत्तराखंड की है, देवभूमि से। तो इनका भी चॅनल है, इनको प्लीज सपोर्ट करना। प्रसाद बोलते झाले वाचून सगळे। अरे मला हेच नाही आले आणि पटापटा सर्वांनी डबल टॅप करा, 30 लाईक्स झाले पाहिजे माझ्या भावानो। प्रसाद बोलतोय कमेंट, अरे थांबलेल्या सर्व कमेंट। दादा शिंदे हसतायत। सुप्स पहाड़ी खाना बना रही थी, ओके सुप्रिया सुप पहाड़ी। बन गया क्या खाना? गणेश मिरकुटे, हा दीदी जय शिवराय, जय शंभूराजे। गणेश दादा जय शिवराय, जय शंभूराजे। स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी। प्लीज मंडळी पटापट लाईक करा चॅनलला। गणेश दादा मी कोकणातली आहे, जर तुम्हाला माझ्या चॅनल आवडलं विजिट द्या, आणि जर आवडलं तर प्लीज जॉईन व्हा। मराठी माणसाला मराठी माणसाने सपोर्ट करा। मारुती लकी, हाय मारुती दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला। सुपस्पाड सेलिब्रिटी एक सेल्फी तो दे दो। मिल गया सेल्फी। अमित शिंदे, हाय अमित दादा। अमित शिंदे, हाय अमित दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला। कुठून बोलताय? प्लीज नवीन असाल तर जॉईन व्हा माझ्या चॅनलला। मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका। तर नक्की एकदा जॉईन व्हा माझ्या चॅनलला। ओमकार दादा 17 लाईक, बाय बाय ताई। काय याचं लाईक डन सुपहाडी, धन्यवाद सुपहाडी। प्रसाद बोलते चांगली कमेंट करा, नवीन असाल तर चॅनल जॉईन करा। येस येस, पटापटा सर्वांनी कमेंट करा आणि नवीन असाल तर जॉईन करा। सुप्सपड़ कब से लिख रही हूँ। सुप्स कमेंट नज़र नहीं आ रहे क्या? नहीं यार, कमेंट ही नज़र नहीं आ रहे, इसलिए मैं क्या करूँ। फिर एक कॉल आया, उसके बाद कमेंट फटक से आ गई, पता नहीं क्या हो रहा था। ऋषिकेश जाधव, हाय ऋषिकेश, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला। सो स्वीट, थँक्यू। प्लीज डबल टॅप करा। प्लीज ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले 23, 24, 25, 26, 27, 28, 29 पर्यंत, 30 पर्यंत झाले पाहिजे। पटापटाच कमेंट करा मंडळी आणि डबल टॅप करा। तनुजाताई म्हणतायत 23 डबल 23, थँक्यू तनुजाताई। काय गो तनुजाताई, बरा असे मा? हाय ताई म्हणता धनुजा, बरा असे मा? श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तनुजाताई। जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय ताई। तनुजा बरा असे मगो। सुप्स पहाड़ी, हाय सुप्रिया दीदी। सुप्स पहाड़ी, खाना बन गया क्या? जल्दी से बताओ। तनुजा बोल रही है ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। सुशांत बोर्डे, तुमचे कान का नाही दिसत? कान नाही दिसत? बघा कान दिसतायत। मला कानच नाही आहेत। मला कानच नाही, असे बोलू का म्हणजे कान दिसतील? माझे कान असे नाही आहेत ना, असे नाही आहेत, एकदम असे नाही आहेत, असे म्हणून दिसत नाही आहेत ते। अभी दिख रहे हैं मैसेज, हाँ अभी दिख रहे हैं मैसेज। सुशांत बोर्डे, स्वागत आहे माझ्या चॅनलला। पटापट पटापटा डबल टॅप करा मंडळी, प्लीज डबल टॅप करा। कोकणची माणसं साधी बोळी 23 पर्यंत डबल टॅप झाले आहे। ट्रांसलेट इन हिंदी। सुप्रिया दीदी क्या ट्रांसलेट करूँ? ये सब ट्रांसलेट करने लगूंगी तो कमेंट सारे उधर के उधर ही रह जाएंगे। जय कोकण, जय कोकण। तनुजाताई, होय गो, समजला आमका पुरे पुरे। सायली कोली, हाय सयाजी कोली, हाय सयाजी कोली, कहाँ से हो आप? स्वागत है मेरे चैनल पर, प्लीज डबल टैप करो। सुप्स पहाड़ी, हेलो। सुप्स पहाड़ी, हेलो हेलो। कमेंट फास्ट वाच गो ताई। अगो वाचतय गो माझ्या आवशी। इंजिनियर गणेश, लाइक डन, थैंक यू इंजिनियर गणेश। आप कहाँ से बात कर रहे हो? कुठून बोलताय तुम्ही? तनुजाताई, सीसी वरचे खाली या। सीसी वरचे, सीसी काय? बापरे, किती कमेंट मागे असत, होय काय? अगो थांबलेले ना, त्यामुळे असं झालं आता। बाय ताई, मी येतोय, नको गो जाओ, थांब नको, मिल गया, ओके। समीर, हाय समीर, स्वागत आहे माझ्या चॅनलला। शुभम, हेलो फ्रेंड्स, खाना हुआ? नहीं, खाना अभी बाकी है। आपका खाना हो गया शुभम भाई? जल्दी से डबल टैप करके लाइक करो। समीर, शुभम, हाय। विक्की दामोदर, हेलो पहलवान,
कहाँ है पहलवान, हम पहलवान दिख रहे हैं क्या? विकी दामोदर प्लीज चैनल को सब्सक्राइब करना डबल टैप करके. तुषार पाटील, हाय तुषार दादा, स्वागत आहे लावीला. अभी अभी भी लिख दे. सुलक्षा, सुलक्षाताई गो, मी आज चिकन बिर्याणी केलंय, खाव की आहे? होय गो, येते येते, नक्की येते. सुलक्षाताई म्हणता 25 नंबरला लाईक डन. थँक्यू सो मच सुलक्षाताई. पटापटा लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुम्ही डबल टॅप करत नाही आहेत, विसरता. तू काय केलंय? मी आज डाळ भात केलंय गो. डाळ भातच असा आज आमच्याकडे, जास्त असं काय नाही. आज शनिवार असा संध्याकाळी बघतोय. ती मगाची ताई मनाक लागली मी पावभाजी केलंय, तर माका पण पावभाजी खाईन सारखी वाटता. आणि ती बिर्याणी केलं. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. कोकणची माणसं साधी वेळी. अरे प्रसाद खय गायब झालंय बाबा, बोल तरी. तुषार पाटील नमस्कार, प्लीज प्लीज डबल टॅप करा. विकी दामोदर दादा प्लीज डबल टॅप करा. आज बरा दिसतोय, थँक्यू सुलक्षा. म्हणजे मी रोज बरा दिसणार नाही काय? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सुलक्षाताई आज बिर्याणी खातालय, मस्त बिर्याणीवर ताव मारतलय. माझी आठवण काढ म्हण, प्रीती असतं तर खाल्या नसता. तर मंडळी माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी, आणि मी असं आहे कोकणातला, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. माझी आठवण येता काय नाही, लाईव्ह नाही इलय तर येता गो. मनातल्या मनात माका आठवण येता, पण ती कमेंट बोलता बोलता माका ती पटापट वाचूची लागतात. पण मी म्हणते की आज सुलक्षाताई येऊक नाही, नक्की येता माका तुझी आठवण, खरंच खूप येता. कारण माका माहिती आहे ना आपल्या कोकणातल्या माणसांची आणि कोकणातली माणसा विसराक नाही कधी जाऊची. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. बरा असेल मा सुलक्षा, बरा असेल मा. तर मंडळी पटापटा लाईव्हला कमेंट केला तर पटापटा आपले कमेंट वाचून होतील, छान छान गप्पा होतील, आणि टाईमही पुरेल आपल्याला. नंतर टाईम पुरत नाही. कमेंट माणसं असतात पण बोलायला वेळ नसतो. त्यामुळे प्लीज पटापटा कमेंट करा, आपण छान छान गप्पा मारूया. मला सांगा, कोकणातली जी एक सिरियल होती अण्णा नाईकांची, रात्रीचं खेळ झाले, ती कोणी पाहिलेली का? मला नक्की सांगा. तिथलं ते दाखवायचं गावाचं नेचर, ते तुम्हाला आठवतंय का? तुम्ही पाहिलेलं का? गाणं खूप छान होतं. पाचोळा झाला सैरा वैरा असं काहीतरी होतं. कोणाला आठवतंय का? नक्की मला कमेंट करून सांगा. तनुजाताई म्हणताय माझ्या चॅनलवर भेट दे ताई, दे ताई, नाही तर कोण म्हणेल फेक असा आयडी म्हणून. ओके तनुजाताई. नाही गो, कशाक म्हणतली? आपण किती बोललो. तनुजाताई तू माका कधी कमेंट केलेलंच काय तनुजा म्हणून? प्लीज आताच्या नवीन एका व्हिडिओ कर हा, मी पण तुका बॅक करते सपोर्ट. सुलक्षाताई म्हणतं होय सावंतळीत झालो तो रात्रीचो खेळ चाले. होय गो, भारी होती ना सिरियल. ॲनिमल चॅनल असा माझा. ओके, ॲनिमल चॅनल असा काय? ओके तनुजाताई, माका प्लीज एक कमेंट कर पुन्हा एकदा माझ्या चॅनलला, मी तुका जॉईन होतं. शुभम दादा म्हणताय जय शिवराय ताई. हाय शुभम दादा, खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला. शुभम दादा, तू काय कोकणातलं असे काय की अजून कुठल्या दुसऱ्या जिल्ह्यातला आहेस तू? शुभम दादा नक्की सांग. तनुजा आकेरी गावात होता शूटिंग. होय गो, आकेरी गावात होता, आणि थैसून आमचा माणगाव जवळ. सुलक्षा म्हणता ताई माझी कमेंट वाचूक नाही. खयची गो वाचूक नाही? होय सावंतवाडीतच झालो तो रात्रीचो खेळ चाललंय. हो वाचलंय मग. हां, नाही नाही मी वाचूक नाही, सॉरी, हा चुकला माझा. तुझो चेहरो नी दिसलो काय मग कसा तरीच नाही दिसलो काय मा का कसा तरीच होता, आणि लाईव्ह संपलंय काय बोर जाता.
सुलक्षताई माका तुझ्याशी तुका भेटायचा मी येतले आता 3 तारखेक मी येतले माझ्या घराकडे कोकणात. तर नक्की भेटा ना मी तुका. सुलक्षताई नक्की भेटूया आपण. ह्याच्या वेंगुर्ल्याच्या बाजारात इलंय की मी लाईव्ह चालू करतोय, मग तू ये माका बघित बघित खैसर असायचा. बरोबर. तनुजाताई म्हणतायत प्रिया बोल ना ग, काहीच बोलत नाही. माझी आत्ते बहीण होती त्या सिरियल मध्ये प्रीतियाताई. हो का, आत्ते बहीण होती. कोणता रोल करत होती तनुजा? सुलक्षाताई म्हणतायत होय होय. प्रिया ओ प्रिया प्रिया. मंडळी पटापटा लाईक करा. 30 लाईक्स पण झाले नाहीयेत अजून. काय करताय तुम्ही? करतच नाहीये. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप केलं नाहीये त्यांनी प्लीज डबल टॅप करा. सुलक्षाताई म्हणते उद्या नाही येऊचंय लाईव्ह. काय गो बघते गो. उद्या ना म्हणजे दिवस उद्याची ना कामं लय असतात गो, सकाळपासून थारून असता. बघते मी कदाचित उद्या जर मी बाहेर वगैरे खै गेले नाही ना तर नक्की येईन. मैं तो समझने की कोशिश कर रही हूँ. सुप्स पहाड़ी आप मराठी समझने की कोशिश कर रहे हो. सुलक्षा दीदी, सुलक्षा ताई, ये सुप्स पहाड़ी मेरी ना उत्तराखंड की फ्रेंड है. जब हम नागालैंड में थे तो ये मेरे साथ थी सुप्स पहाड़ी. तो इनका भी चैनल है, प्लीज़ इनको भी ज्वाइन करना. ये अच्छे से मतलब अच्छे अच्छे रील्स बनाती है अपने, बहुत अच्छे अच्छे है. तो देख लेना एक बार सुलक्षा ताई. प्लीज़ इनका भी चैनल को सब्सक्राइब करना. और ये मराठी नहीं आती फिर भी वो मराठी समझने की कोशिश कर रही है, ये सबसे बड़ी बात है हमारे लिए. तो इनके लिए सुप्स पहाड़ी के लिए क्लैपिंग हो जाए हमारे. रमेश डकले सॉरी रमेश डकले स्वागत आहे रमेश दादा. ये गो ताई. येतंय येतंय. रमेश थंडी खूप वाजायला लागली आहे. हो दादा, जम्मूमध्ये जरा खूप थंडी आहे, त्यामुळे दिवस रात्र इथं स्वेटर घालून राहावं लागतं. सुलक्षाताई म्हणतात उलटी स्माईल. सुलक्षा उलटे स्माईल करते गो, लटकतंय का झाडात. प्रिया प्रिया काय गो प्रिया तू. सब पहाडी थँक्यू. सुसपाडे धन्यवाद. तनुजाताई बोलते माझ्या आत्याच्या घराशेजारीच बंगलो असा, थंय होता शूटिंग ताई. होय काय गो, भारीच ना. बरं वाटतं असं काहीतरी. क्रिकेट हिटमॅन, हाय क्रिकेट हिटमॅन, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. सुप्सपाड़ी बोले डकले को तू टकला कर दे तू. नहीं नहीं, मुझे पढ़ने में थोड़ा सा गलती हुई, उन्होंने इसलिए मुझे मराठी में टाइप करके भेजा. तनुजा ताई माझी आत्या अखेरीची असा. होय काय. रमेश दादा म्हणे मी आज वॉटर येणार आहे. मी आज वॉटर येणार आहे म्हणजे काय, क्वार्टर घेणार आहेत की वॉटर येणार आहे, काय समजत नाही आहे दादा. रमेश दादा. तनुजाताई चल बाय मी येते आता. होय तनुजाताई धन्यवाद. सुलक्ष तू जम्मू काश्मीरला असय आता काय गो. होय गो मी जम्मूमध्ये असे, जम्मूमध्ये, काश्मीर पुढे राहिला. रमेश दादा म्हणते सोटे टोपी घालून जावे कुठे जायचं असल्यास. सोटे टोपी, सोटे टोपी कसल्या हो. सोटे टोपी कशी असतात माहिती नाही. प्रतीक रेखाले, हाय प्रतीक, स्वागत आहे. प्लीज रमेश दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा, जॉईन व्हा माझ्या चॅनलला. प्रतीक रकळे प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची साधी बोळी या चॅनलला. तरुण पचारे ताई शेती आहे का तुम्हाला? हो दादा शेती आहे, कोकणात शेती आहे आमची. भात घेतलं जातं शेतात. आणि जानेवारी नंतर म्हणजे असं चवळी मटकी मूग हे घेतले जातात, म्हणजे वर्षभरासाठी खाण्यासाठी, विकण्यासाठी नाही. वैभव खांदगळे, वैभव खांदगळे नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सुलक्षाताई म्हणता जम्मू म्हणजे खैला या. गोय बाया, आता जम्मू खैला सांगू काय.
जम्मू काश्मीर चा जम्मू. सुलक्षा ताई सांगो. अगो, जम्मू काश्मीर ह्याच्यातच जम्मू येतात. जम्मू मध्ये जम्मू आणि काश्मीर, काश्मीर वेगळा आणि जम्मू वेगळा, पण एकत्रच असत. सुलक्षा ताई सांगो. सांगले गो. कल्पना मस्के, डॉक्टर आहात का ताई? नाही हो ताई, डॉक्टर नाहीये मी. कल्पना ताई, मी डॉक्टर नाहीये. कोण म्हणते प्रिन्सिपल आहे, डॉक्टर आहे. कल्पना ताई खूप भारी बोललात हो. डॉक्टर आहात का तुम्ही? नाही हो, बरं वाटलं पण कोणीतरी मला डॉक्टर समजलं. पण मी आहे ताई कोकणातली, कोकण कन्या आहे मी, कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझं चॅनल आहे कोकणची माणसं सांदी भोळी. माझा जन्म, शिक्षण, लग्न कोकणातलंच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ तालुक्यात. पण आता मी जम्मूला असते मिस्टरांसोबत. तर प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. आणि तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा प्लीज. 26च लाईक झाले. 27, 28, 29, 30 लाईक करा पटापटा. कोणी कोणी लाईक केलं नाही आहे, प्लीज पटापटा लाईक करा मंडळी. तुम्हाला फक्त एक लाईक करायचं आहे, ज्याने तुम्हाला म्हणजे तुमचे पैसे पण लागणार नाही आहेत आणि मला खरंच खूप आनंद होईल. अनिकेत पतंगे, हाय अनिकेत पतंगे. जेवण झालं का ताई? हो अनिकेत दादा, माझं जेवण झालं. आता म्हणजे मुलांचं झालं, माझं जेवायचं आहे. सुलक्षा ताई म्हणते इतक्या लांब राहतोय. होय गो, म्हणाल माका माशे नाही गावनत गो. विमल पवार, मेसेज रिॲक्ट गायब झाला. अनिकेत म्हणतात किती बोलता हो ताई, थोडा स्वस्त के जा. अनिकेत दादा थँक्यू सो मच. मी हळूच बोलते आता, पण काय करणार ना, मोठ्याने बोलल्याशिवाय कोण डबल टॅपच करत नाही. तुम्ही डबल टॅप करून द्या मला हे. आणि माझ्या चॅनलला प्लीज सब जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा. सुलक्षाताई म्हणतात दादाचं गाव कोकणच. होय गो, आम्ही दोघंही कोकणातली. शिक्षण, जन्म सगळा कोकणात झाला. माणगावची गो आम्ही. विमल ताई म्हणता, विमल ताई आज आम्ही काही नाही टाकला. आज आहे एकादशी केली. हो का विमलताई? धन्यवाद विमलताई. स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण सध्या आता मी जम्मूला राहते. तर प्लीज कोकणातलेही छान छान व्हिडिओ आहेत, जम्मूतलेही छान छान व्हिडिओ आहेत, तर नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. कल्पनाताई म्हणते मला तुम्ही डॉक्टर वाटलात. ओ खूप छान दिसतं. थँक्यू कल्पनाताई, थँक्यू सो मच. तुमचा मनाचा मोठेपणा आहे हो. मी तुम्हाला छान दिसते. धन्यवाद धन्यवाद. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. बोलायला तुमच्यासोबत खूप आवडेल. जय खानदेश, हाय हाय जय खानदेश. कुठे राहता तुम्ही? दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण आता मी जम्मूला राहते. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा. बर्फ असतलो ना गो. मी राहते थंय बर्फ नाही, थंडी असता गो, पण पुढे वरती वरती काश्मीरला खूप बर्फ वगैरे असतात, श्रीनगर काश्मीरला वगैरे. तर ये एकदा नक्की फिरा. कल्पनाताई म्हणते मला वाटलं डॉक्टर आहात, खूप छान दिसता. कल्पनाताई धन्यवाद धन्यवाद. थँक्यू सो मच. जय खानदेश, जम्मूला जॉबला आहात का? नाही हो दादा, मी जॉबला नाही, माझे मिस्टर जॉबला आहेत जम्मूमध्ये. या आमच्याकडेच फिरायला. अनिकेत दादा म्हणतायत तुम्ही कुठून बोलता हो ताई? अनिकेत दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण आता मी सध्या जम्मूमधून बोलते. अनिकेत पतंगे म्हणते मी संभाजीनगरहून बोलतोय. अनिकेत दादा खूप खूप धन्यवाद. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला संभाजीनगरवरून बोलताय, खूप आनंद झाला. थँक्यू सो मच अनिकेत दादा. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. 1:15 वाजता रोज लाईव्ह असतं माझं. प्लीज जॉईन व्हा आणि व्हिडिओ पहा माझे, तुम्हाला नक्की आवडतील. जम्मूमधले पण आहेत आणि कोकणातमधले पण आहेत. रवी दादा म्हणतायत हो का ताई? रवी दादा खूप खूप धन्यवाद. रवी तिडके मजेत ना ताई? हो रवी दादा, तुम्ही बरे आहात ना? विमल ताई म्हणते खूप थंडी खूप पडली आहे. हो ताई, थोडीशी आहे. म्हणजे सकाळचं 15-11 टेम्परेचर होतं. सुलक्षाचा मेसेज कुठे डिलीट झाला काय माहिती. ताई ताई तुला मराठी शाळेत बोलतं ताई तुला ताई मुला मराठी शाळेत मराठी बोलतं.
असं तो मेसेज होतो. अगो सुलक्षा हयसर मराठी बोलणत नाही, हिंदी बोलतात, पण माझ्या मुलांका मराठी मालवणी मी सगळं शिकवलंय गो. मी कोकणातला असे, त्यामुळे माझ्या पोरांका मराठी आणि मालवणी दोन्ही येऊ गई. हिंदी तर ती त्यांच्या शाळेत शिकतील, पण माझ्या पोरांका मराठी आणि मालवणी येऊकच होया. क्रांतीताई म्हणते बाय ताई, जेवण करायचं आहे, भेटू 5 वाजता माझ्या लाईव्हला. हो क्रांतीताई, नक्कीच आपण भेटू तुमच्या लाईव्हला, मी येईन नक्की. कल्पना म्हस्के, तुम्हाला कोकण भाषा येत असेल ना, मग ताई बोलून दाखवा ना ना प्लीज, मी कधी ऐकली नाही. कल्पनाताई, मी कोकणातली आहे. मग कोकणात ना म्हणजे कुडाळ, सिंधुदुर्ग, कणकवली, देवगड या ठिकाणी मालवणी भाषा बोलली जाता. तर ती माझी मालवणी भाषा असा कोकणातली, तर मी नक्की बोलून दाखवीन तुम्हाला आता. तर विचारते हां. कल्पनाताई बरं असाय मा, आज जेवलाय काय हो, काय जेवण केलाय? आणि तुमका माझी मालवणी भाषा लय आवडतं वाटतं, तर प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा की. आणि प्लीज बेल आयकनवर क्लिक काय करा, जेणेकरून तुमका माझ्या नोटिफिकेशन येतले हो. आणि रोज आपणाक बोला काय गावात तुमका आणि माका मस्त गप्पा मारूया आम्ही. कल्पना ताई, मी बोलली हा तुमच्यासाठी मालवणी कशी वाटली नक्की सांगा मला. ताई, मुला मराठी शाळेत मराठी बोलतात नाही गो, हिंदी बोलतात. हिंदी आणि इंग्लिश चालतं शाळेतनी. अनिकेत दादा म्हणतायत हो मॅडम, बघितले व्हिडिओ. आवडले का अनिकेत दादा, नक्की सांगा. आणि आवडले तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा, खूप आवडेल मला. विमल ताई म्हणतात कुच्ची हो पडली आहे, कुच्ची खूप पडली आहे. कुच्ची म्हणजे काय हो? सुलक्षाताई म्हणता वा वा. सुलक्षाताई धन्यवाद. कुच्ची खैसून आज किरण गोंधळी. नमस्कार किरण दादा, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. पण सध्या आता मी जम्मूला राहते, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलवर कोकणातले आणि जम्मूमधले दोन्ही व्हिडिओ पाहायला भेटतील, तर नक्की एकदा भेट द्या. अनीश कुमार, हो दीदी की अनीश कुमार कहाँ से बात करे हो? कल्पना मस्के, वाव छान बोलता, धन्यवाद, थँक्यू. कल्पना ताई जॉईन व्हा माझ्या चॅनलला, मलाही बोलायला आवडेल. आणि मध्ये मध्ये असं तुम्ही सांगत जा मालवणी बोला, मग मी बोलेन. संदीप दांडेकर, हाय संदीप दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. अरे मंडळी, लाईव्हला डबल टॅप करा प्लीज, डबल टॅप करा. 28च लाईक झाले. आता मी 30 जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी बोलणारच नाही कोणाशी, तुम्ही करतच नाही. विमलताई म्हणतात परत बोला ना, कुच्ची कुच्ची, खूप हसायला आलं, कुच्ची कुच्ची. संदीप दादा नमस्कार, किरण दादा नमस्कार. लाईव्ह बोलताय, हॅलो दीदी, जेवण झालं का? S2IS लाईव्ह, जेवण माझं नाही झालंय, मुलांचं झालं. किरण गोंधळी म्हणते मी सावंतवाडीचा. किरण दादा, तुम्ही सावंतवाडीचे आहात का? खूप भारी, कोकणातले मग. तुम्ही पण कोकणातले मग. मी पण कुडाळचा असय, कुडाळचा. पण सध्या मी जम्मूक राहतोय. मिस्टर मिस्टर कामाक असत आहे सर जम्मूक, त्यामुळे मी याचं जम्मूक राहतोय. पण मी कोकणातलाच असय, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातला. बरा वाटला, कोकणातले माणसं भेटली माका. विमल पवार, काय मेसेज गायब आहेत. किरण दादा म्हणतात हो चा अर्थ काय असतो मला नाही माहिती, तुम्हीच कुच्ची कुच्ची काय लिहिलात, मलाच माहिती नाही. विमलताई, विमल दादा आहात की ताई आहात तुम्ही, मलाच काय कळलं नाहीये. कल्पना म्हणताय तुमचा स्वभाव खूप छान आहे, लव यू टू कल्पना ताई. किरण दादा म्हणते काय करतात? कामाला आहेत दादा इकडेच. नमस्कार अभि, हाय अभि, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. परी दूधवाले इले काय बघ अंकल, दूधवाले इले काय काय गो, दूधवाले अंकल इले काय बघ. अभि दादा नमस्कार, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला खूप खूप मनापासून स्वागत आहे. कुच्ची नाही, कुच्ची कुच्ची खूप हसायला, कुच्ची. मला काय, तुम्ही कुच्ची कुच्ची टाईप केलं ना, म्हणून मी कुच्ची कुच्ची म्हटलं. बाळासाहेब दादा म्हणते तुमचं
मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि 40 लाईक्स होऊन जाऊ दे. पटापटा लाईक. अभि म्हणतायत वाईट कमेंट करू नका. हो अभि दादा काय सांगणार, ह्यांची सोचच आहे, जन्म झाल्यापासून सोच त्यांची काय म्हणतात ती खालच्या लेवलची आहे, म्हणून ती अशी माणसं येतात. कारण ते समाजात तोंडावर बोलायची हिंमत नाही ना त्यांची सर्वांसमोर, मग त्यांची इमेज डाऊन होते. त्यामुळे ते लाईव्हवर येऊन ना जे माणसं चांगलं काम करतात त्यांना डिमोटिवेट करतात अभिदादा. त्यामुळे त्यांना अक्कल शून्य आहेत. आणि माझं असं म्हणणं आहे की त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना देव कधी नाही कधी देणार, कारण देव पण वरून बघतोय ना की आपण प्रत्येक माणूस कसा बोलतोय, काय करतोय, कुठे वाईट काम करतोय, सगळं बघतो देव. त्यामुळे मला खरंच टेन्शन नाही आहे तो असा. अभिदादा म्हणते वाईट कमेंट करू नका. त्यांनी पण कोणाचं तरी आई बहीण असतात. असल्या माणसांना अक्कल कुठे आहे, त्यांना कुठे आहेत बहिणी. किरण दादा म्हणतात बरोबर. कारण मी हिशोब ठेवणार थोडंच, मी आता लाईव्ह घेणार, मी विसरून जाणार अशा माणसांना, मी नाही लक्षात ठेवणार, पण तो देव ठेवणार आहे. कारण माझे कर्म चांगले असतील ना तर माझ्या कर्माचं मला फळ मिळणार, आणि माझ्यासोबत जो वाईट वागणार त्याला त्याच्या कर्माची फळं भेटणार. ज्ञानेश्वरी गुट्टे, हाय प्रीतिया. ज्ञानेश्वरी कशा आहात तुम्ही? खूप माझ्या लाईव्हला फर्स्ट टाइम आला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. ज्ञानेश्वरी ताई, सार्थक गुट्टे. अभि कर्माचं फळ भेटतातच. हो हो, खरंच दादा, वाईट कर्म असू दे किंवा चांगलं कर्म असू दे, फळ तर नक्की भेटणार, आणि या जन्मातच भेटणार आहे. कल्पना ताई म्हणते बाय ताई, उद्या भेटू आपण परत एकदा. तुम्ही खूप छान आहात. बाय डिअर ताई. थँक्यू कल्पना ताई, थँक्यू सो मच. 1:15 वाजता लाईव्ह असते कल्पना ताई, या नक्की. तरुण पचरे ताई म्हणते तुमचा मिस्टर बरे आहे का? हो हो तरुण दादा, माझे मिस्टर खूप छान आहेत, बरे आहेत. तुम्ही कसे आहात नक्की सांगा. ज्ञानेश्वरी ताई म्हणताय ठीक आहे, तुम्ही कशा आहात? मी मस्त आहे ज्ञानेश्वरी ताई. प्लीज डबल टॅप करा स्क्रीनवर, डबल टॅप करा. तरुण दादा प्लीज डबल टॅप करा चॅनलला. अभि दादा प्लीज डबल टॅप करा. ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा मंडळी. आणि ज्ञानेश्वरी ताई छोटी कशी आहे आणि सार्थक कसा आहे प्लीज नक्की सांगा. अभिदादा म्हणते माझ्याकडून तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट लाईक. थँक्यू अभिदादा, थँक्यू सो मच. अभिदादा तुम्ही कुठले आहात? कोकणातले आहात काय? अभिदादा प्लीज चॅनलला जॉईन पण व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला खूप छान विचार आहेत. असली माणसं पाहिजेत जी बहिणींना, आया बहिणींना सपोर्ट करतात. आम्ही धाराशिव म्हणजे साताऱ्यात, लातूरचे का? धाराशिव कुठे आहे? धाराशिवला मी ऐकून आहे धाराशिव म्हणून. सगळे मस्त आहोत. हो का ज्ञानेश्वरी ताई, खूप खूप धन्यवाद. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. अभिदादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. मला खरंच तुमचा स्वभाव खूप आवडला. मी असं प्रत्येकाला नाही सांगत की जॉईन व्हा, पण मी तुम्हाला सांगते की प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. अभिदादा म्हणतात आई तुळजाभवानीचा जिल्हा. वाव, खरंच म्हणजे खरंच तुम्ही खूप ना भाग्यवान आहात की त्या जिल्ह्यामध्ये जिथं आई तुळजाभवानीचं वास्तव आहे त्या जिल्ह्यात तुम्ही जन्माला आलात. खरंच दादा खूप भाग्यवान आहात, म्हणून तुमचे विचार चांगले आहेत. संदीप दादा म्हणतायत अभि कोकणातले जय. संदीप दादा तुम्ही पण कोकणातले, आम्ही पण कोकणातली. धन्यवाद. अंकुश दादा म्हणते हाय, नमस्कार ताई. नमस्कार अंकुश दादा, खूप खूप धन्यवाद. तरुण दादा म्हणते या मग भंडारा जिल्ह्यात ताई. हो हो तरुण दादा, नक्की येऊ, नक्की येऊ. म्हणजे तुमची आणि आमची चांगली ओळख होऊ दे लाईव्ह मध्ये, नक्की येऊ. सगळ्यांकडे जायचं आहे, फक्त थोडंसं स्वतःच्या पायावर खंबीर उभी राहू दे, मग नक्की येणार मी. प्रत्येक सबस्क्रायबरचं गाव फिरणार. प्रत्येक सबस्क्रायबरचं गाव फिरणार. जे माझ्या क्लोज असतील ना त्यांचे सगळ्यांच्या गावं फिरणार मी. माझं एक ते स्वप्न आहे की नाही सगळ्यांची गावं फिरायची.
सगळं जग फिरायचं. अभिदादा म्हणतात केलं सबस्क्राईब. धन्यवाद अभिदादा, खरंच खूप भारी वाटलं. तुमच्यासारखी माणसं असायला पाहिजे. आदिनाथ माळी, आदिनाथ आदिनाथच आहे ना, आदिनाथ माळी. ताई तू लाईव्ह कुठून घेतेस? तर आदिनाथ दादा, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझा जन्म, शिक्षण, लग्न सगळं सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालं, कुडाळ तालुका. पण मी आता, माझे मिस्टर इथं जम्मूला कामाला असतात, त्यामुळे मी आता जम्मूला आहे. तर तू कुठून बोलते नक्की सांगा. अभिनंदन म्हणते तुमचा स्वभाव आवडला, तुम्ही खूप बोलके आहात. धन्यवाद दादा. मग काय दादा, माझं असं म्हणणं आहे की माणसाला जन्म एकदाच भेटतो. मग वाईट बोलून किंवा राहण्यापेक्षा माणसांनी सगळ्यांशी हसत खेळत राहावं. आणि जीवन एकदाच भेटतंय, त्यामुळे लोक आठवण काढतील असंच वागावं. अंकुश दादा म्हणते आम्ही गोंदिया जिल्हा MS 35. अंकुश दादा खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचं. याआधीही तुम्ही माझ्या चॅनलला आला आहात, त्यामुळे मला माहिती आहे तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात, म्हणजे फॅमिली मेंबरच आहात. अंकुश दादा खूप खूप धन्यवाद. अभिदादा म्हणते आणि तुम्ही कधी तुळजापूरकडे आलात तर नक्की कॉन्टॅक्ट करा. हो दादा, नक्की करेन. मी त्यावर लाईव्ह पण ठेवेन जेव्हा मी येईन तेव्हा. रोजमेरी भाई आर, नमस्कार रोजमेरी, कहाँ से बात करे हो, कुठून बोलताय तुम्ही? ज्ञानेश्वरी म्हणते माझ्याकडे पण या परली वजंठाला. हो हो ज्ञानेश्वरी, मी पण येईन तुमच्याकडे. ज्ञानेश्वरी ताई ही माझ्या फ्रेंड आहेत. आदिनाथ दादा म्हणतात मी सोलापूरहून वरून बोलतोय. हो काय आदिनाथ दादा, खूप खूप धन्यवाद. कसं आहे सोलापूरला वातावरण, थंडी वगैरे पडते का? जगदीश जाधव, MH 56, आम्ही खम खामगावकर. ओके ओके जगदीश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. तर माझं पण शिक्षण सिंधुदुर्गातच झालं आहे. तर खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. माझ्या चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला जॉईन करा दादा, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. नाहीतर जर तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक केला नाहीत ना तर नोटिफिकेशन येतच नाही दादा. त्यामुळे प्लीज बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. खूप थंडी आहे काय तिकडे? हो दादा, दादा आहे, भरपूर आहे थंडी. म्हणजे दिवसभर स्वेटर घालूनच राहावं लागतं. 3च्या नंतर मग थंडी वाढतेच वाढते. म्हणजे अजून तर एवढी नाही आहे, म्हणजे आम्ही सोसू शकतो एवढी आहे, पण पुढे पुढे तर भयंकरच आहे. ज्ञानेश्वर वाणी, MH 16 पोलीस. ज्ञानेश्वर दा, जय हिंद. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू माझ्या चॅनलला जॉईन झाल्याबद्दल. ज्ञानेश्वर दादा, खरंच खूप धन्यवाद. आपले पोलीस बांधव आहेत म्हणून आम्ही आहोत, आपले सैनिक आहेत म्हणून आपण आहोत, आणि आपला शेतकरी आहे म्हणून आपण उपाशी मरत नाही. हे आपल्या आपल्या देशाची खरी हे तिन्ही एक आपले हे खांबे आहेत, स्ट्रॉंग स्ट्रॉंग खांबे आहेत, त्यांच्यामुळे आपण आहोत. अभिदादा म्हणते आमच्या गावची जत्रा आहे, या तुम्ही पण. हो अभिदादा, मी नक्की येईन. तुमच्याकडे पण असं जत्रेला कोंबडं वगैरे का असतं का? मी सातारा या साईडला, म्हणजे मी ऐकलंय की असं चिकन वगैरे बनवतात त्या दिवशी सर्वजण. प्रणव देवकर, हाय प्रणव दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. ज्ञानेश्वर वाणी, येस हां. ज्ञानेश्वर दादा खूप खूप धन्यवाद. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, नगरला ताई. ओके ओके, अहमदनगरला का? खूप धन्यवाद दादा. ज्ञानेश्वर दादा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा मंडळी. शिवाजी महाराज सॉन्ग का की कुठलं दादा सॉन्ग?
जय जय महाराष्ट्र मी गाऊ शकते दादा. प्रणव दादा मी जय जय महाराष्ट्र गाऊ शकते. जय जय एक मिनिट हा, थोडा वेळ थांबा, कारण माझं ना बोलून बोलून तोंड दुखतं ना, त्यामुळे आवाज नंतर लागत नाही. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. पुढचं येत नाही मला. मी ना हे लॅरिस घेऊन सांगते. पितीनामा कुणी मुळी गडगडणाऱ्या नभा तानाच्या जबाब देती नवा. मंडळी पटापटा तोपर्यंत लाईक करा, मी गाणे म्हणते आता. कल्पनाताई म्हणते माझ्या मम्मीला तुम्ही खूप आवडता. हो का कल्पनाताई? खरंच का? खरं म्हणताय का? थँक्यू कल्पनाताई, खरंच खूप भारी वाटलंय. विनोद थरूया, जय शिवराय. जय शिवराय दादा. अभि तसं काही नसतं, पण तुम्ही आलात तर आपण मस्त शेतात बनवू. हो हो दादा, खरंच शेतातलं भारी लागतं ना. म्हणजे आपल्या शेतातल्या मळ्यात जर आपण चूल मांडून वगैरे असं बनवतो तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. रवी दादा म्हणतात तुमचे दात खूप स्वच्छ दिसत आहेत, कोणती पेस्ट वापरता? हे भगवान, हे काय प्रश्न आहे दादा. कोलगेट. ज्ञानेश्वर वाणी, नमस्कार दादा. नमस्कार. जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि आम्हाला तुमच्यासोबत बोलायला खूप आवडेल. अभिदादा म्हणतात खूप छान, खूप खूप छान. थँक्यू दादा. कल्पनाताई म्हणतात खूप छान आवाज आहे. थँक्यू, अतिशय सुंदर. थँक्यू थँक्यू. मी बोललीच नाही, फक्त एकच वाक्य बोलली. तर आवडेल मला, पण काय होतं सांगू, कमेंट पटापट वाचून ना नंतर सूरच लागत नाही, हे सगळं जबडं दुखतं. औदुंबर बनसोडे, छान छान. थँक्यू अभिदादा, थँक्यू थँक्यू सो मच. किती तारीफ करताय सर्वजण. ज्ञानेश्वर वाणी, नमस्कार. थँक्यू, धन्यवाद दादा. जय हिंद, जय महाराष्ट्र. राजश्री दुसाने, नमस्कार राजश्री ताई, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर प्लीज राजश्री ताई, औदुंबर दादा चॅनलला जर प्लीज नवीन असाल तर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, खूप आनंद होईल. मराठी माणसाचं चॅनल आहे आणि मराठी माणसं जॉईन आहेत तर खूप मजा येते. सर्वांचे विचार वगैरे ऐकायला खूप मजा येते, तर नक्की जॉईन व्हा. विकास जाधव म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार विकास दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलताय विकास दादा? राजश्री ताई आणि औदुंबर दादा नक्की सांगा. स्नेहल शिंदे, हाय स्नेहल ताई, स्वागत आहे. जेवण झालं का? हो ताई, मुलांचं झालं, माझं जेवायचं आहे. प्लीज चॅनलला डबल टॅप करा. आणि पुन्हा एकदा लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद स्नेहल. राजश्री दुसाने, मेसेज कुठे गायब का होतात मला कळत नाहीये. राजश्री ताईंनी म्हटलं या आमच्या घरी. हो हो राजश्री ताई, नक्की येऊ, नक्की येऊ. लँग्वेज हंटर्स, हाय लँग्वेज हंटर्स, लाईक डन स्नेहल, थँक्यू सो मच. विकास, जेवण झालं का तुमचं? विकास दादा, जेवण म्हणजे मुलं जेवलीत, माझं जेवायचं आहे, मिस्टर आले की जेवणार. तुम्ही कुठून बोलताय? ज्ञानेश्वर दादा म्हणताय प्रीती बाय, टाइम नाही आहे आता. ओके ज्ञानेश्वर दादा, ड्युटी फर्स्ट इज अपॉल. थँक्यू सो मच माझ्या चॅनलला जॉईन झाल्याबद्दल. ज्ञानेश्वर दादा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहात का?
प्लीज़ माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा दादा. लैंग्वेज हंटर, भगवान के नाम पर 5 रुपीस दे दो, चिप्स खाने हैं. मुझे भी भगवान के नाम पे 5 रुपये दे दो बाबा. सिद्धेश्वर कवचट, कुठून बोलतात आई? सिद्धेश्वर दादा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, पण सध्या माझं लाईव्ह चालू आहे. मी जम्मूमधून बोलते. माने पियुष, हॅलो हॅलो. मान पियुष दादा नमस्कार. मी आहे कोकणातून. जय भीम दादा. मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा, पण सध्या लाईव्ह मी जम्मूमधून घेते. दिनेश अभयंकर, हाय दिनेश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले मंडळी त्यांनी प्लीज डबल टॅप करा. आणि दिनेश दादा तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. केदार दादा म्हणतायत नमस्कार. आल्या आल्या सूचना ताईला आमच्या छान छान कमेंट करा, नाहीतर शोधून डॅश डॅश. ताई सूचना तुम्ही पूर्ण करा. शोधून काय दादा, हाणायचं आहे का सगळ्यांना? छान काय बॅड कमेंट करणाऱ्यांना मी गृहीत धरतच नाही. मला ना खरं सांगते दादा, मी जेव्हा लाईव्ह संपवते ना त्यानंतर मी आठवते, अरे तो माणूस काय बोला, आठवतच नाही. कारण ना एवढी चांगली माणसं म्हणजे माझ्या चॅनलला जॉईन झाली आहेत ना, त्यामुळे मला ते बॅड कमेंट आठवतच नाही. थँक्यू केदार दादा, थँक्यू सो मच, खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही पुन्हा एकदा माझ्या लाईव्हला आलात आणि विजिट दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सोमनाथ केदार, जम्मूमध्ये काय करतात? जॉबला आहे तिथं दादा ते. सोमनाथ दादा थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. सुलक्षताई म्हणते माका आजच समजलं तू जम्मूत असायता. नाही गो, मी अजून सांगूक नव्हतं, आजच मी रिव्हील केलं की मी जम्मूत असे म्हणा. माने पियुष, फ्रॉम काश्मीर इंडियन आर्मी. ओके माने पियुष, तुम्ही आर्मीमध्ये आहात का? कुठे आहात? काश्मीरला. कसं आहे काश्मीरला? बर्फ वगैरे पडतोय ना त्या साईडला. मी जम्मूमध्ये आहे, सोनमार्ग काश्मीर. वा वा वा. दिनेश अभयंकर, विही काव. ओके दिनेश दादा स्वागत आहे. केदार दादा म्हणतात सूचना चुकीची दिली ताई. दादा असल्यावरच्या त्यांना भोकतच ठेवायचं, भोकू दे. केदार दादा असल्यांना भोकू दे, काय बोलून फायदा नसतो. सोमनाथ दादा म्हणते मी पण जम्मू मध्ये आहे. हो का दादा? सगळेजण जम्मू मध्ये आहात का? सोमनाथ दादा तुम्ही जम्मू मध्ये कुठे आहात नक्की सांगा. राजश्री दुसाने, या कोथिंबीरचे वडे खायला. वाव राजश्री ताई, नक्की येतो, मस्त भाव लागतात ना. माने पिऊ, जास्त आहे ड्युटी ऑन. ओके. क्लाउड जास्त आहेत का? कसे राहता ना तुम्ही एवढ्या थंडीत? आम्हाला इथं जम्मूमध्ये एवढी थंडी नाही, तरी आम्हाला असं वैताग आला थंडीचा. कधी थंडी कमी होते. मग पियुष दादा तुम्ही नक्की कुठले आहात मग? केदार दादा नमस्कार. आल्या सूचना ताईला आमच्या छान छान कमेंट करा, नाही तर शोधून चुकीची झालेली. बरोबर. नाही वाचा सर्वांनी ही कमेंट. केदार दादांची केदार महंता शेट्टी यांची कमेंट्स आता सर्वांनी वाचा. मला काय सांगू नका नंतर काय होणार ते. सुलक्षताईंनी, प्रीती आहे नाव माझं नाव प्रीतिया. माने पियुष, बर्फ आहे बट बर्फात ड्युटी करत आहे. मी आहे लातूरचा. वाव, लातूरचे का? काय करणार दादा, देशासाठी आणि आपल्या पोटासाठी पण करावंच लागतंय ना दादा. थँक्यू सो मच दादा. या मग खाली इकडे जम्मूला. ताई तुम्ही वाचून दाखवा. नाही वाचू शकत दादा, मी नाही वाचू शकत. डॅश डॅश वाचू, भर चौकात डॅश डॅश करून फटकेच. नमस्कार. आल्या सूचना ताई
ला आमच्या छान छान कमेंट करा, नाहीतर शोधून भर चौकात डॅश डॅश करून फटकेच. दादा पियुष दादा प्लीज काळजी घ्या तुम्ही. केदार दादा म्हणते या जेवायला सर्वजण. हो दादा येतो येतो, तुम्ही पण या जेवायला. माने दादा, माने पियुष मध्ये या मग तुम्ही सोनमार्गला, तुम्ही फिरवीन. हो दादा नक्की येऊ, पण सध्या थोडं वातावरण टाईट आहे ना, म्हणून आम्हाला यायला भीती वाटते. जम्मू काश्मीरचं वातावरण थोडंसं भीतीदायकच असतं नेहमी, त्यामुळे बघू कधी यायला भेटते ते. अभिदादा म्हणते तुम्ही लाईव्ह वरती आले, आम्हाला कसं समजणार. म्हणून दादा सांगते मी की माझ्या चॅनलवर जावा, माझ्या चॅनलवर आता जावा आणि बेल आयकन आहे ना, सबस्क्राईब केलंय ना तुम्ही, मग बेल आयकनवर क्लिक करा आणि ऑल म्हणून टाका. नोटिफिकेशनवर क्लिक केलात ना, बेल आयकन असते ना तिथं क्लिक करा आणि ऑलवर टाका, तेव्हाच तुम्हाला माझे नोटिफिकेशन येतील. मी सर्वांना सांगू इच्छिते की जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता इथं जाऊन, पण नोटिफिकेशन तर तुम्हाला येणार नाही. त्यामुळे चॅनलला जाऊन बेल आयकनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओज असू दे, लाईव्ह असू दे, तुम्हाला माझे नोटिफिकेशन येईल. आणि जर तुम्ही नाहीच केलात तर तुम्हाला माझे नोटिफिकेशन येणार नाही. सुलक्षाताई म्हणता माझी एक कमेंट चुकवली. कुठली ग, मी बघितलीच नाही. माका आजच समजलं तू जम्मूत असायता. वाचलंय ना गो, त्याच्यानंतर येऊक नाही माका कमेंट. ताई लाईक केलंय, थँक्यू केदार दादा, थँक्यू सो मच. माने दादा म्हणतात असतायत. तर प्लीज पटपटा सर्वांनी 50 लाईक्स होऊन जाऊ दे. आज 50 लाईक्स कंप्लीट करा मंडळी. कोकणची माणसं साधी मुळी, मग बाकी सब ठीक चल रहा है, बाकी सब ठीक बस चल रहा है. ओके बाय. थंडी खूप वाजत आहे, थिंक ड्युटीवर ड्युटीवर आहे. ओके दादा काळजी घ्या सर्व. आणि जेव्हा प्लीज बेल आयकॉनवर क्लिक केलात ना दादा, तर नोटिफिकेशन पण येतील. तर नक्की म्हणजे जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि काळजी घ्या स्वतःची. थँक्यू, बाय पियुष दादा, बाय बाय बाय. प्रीती आहे त्याच्यावरची नाही आहे ग, तुझी कमेंटच नाही. प्रीती आहे नाव, असंच आहे त्याच्यावरती. काय होती कमेंट, नाही ग मानसी, सॉरी पियुष. सुलक्षा नाही गो, येऊकत नाही. तू आता परत टाईप कर गो, यूट्यूब ना पटकन डिलीट करून नाही टाकता. प्रभाकर पागरे, नमस्कार प्रभाकर दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज पटापटा सर्वांनी कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी पटापटा 50 लाईक्स होऊन जाऊ दे. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज डबल टॅप करा. 43 झाले, 44. राजश्री ताई म्हणतात केव्हा येणार आमच्या घरी. ताई तुम्ही बोलवाल तेव्हा येईन मी. प्रभाकर दादा म्हणतात धुळे महाराष्ट्र. धन्यवाद दादा लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. प्रभाकर दादा हे धुळे महाराष्ट्र या इथून बघतायत आपलं लाईव्ह. धन्यवाद. माझं लाईव्ह धुळ्यापर्यंत पण पोचलंय, खूप भारी. थँक्यू सो मच प्रभाकर दादा. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. शिक्षण, लग्न, एज्युकेशन वगैरे सिंधुदुर्ग जिल्ह्यातच झालंय माझं, कुडाळ तालुक्यात. तर मी आता जम्मूमध्ये राहते मिस्टरांच्या कामामुळे. तर प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. विनायक घटके, नमस्कार ताई, कसे असा. मी बरा असाय विनायक दादा, तुम्ही कसे असाय नक्की सांगा. श्रेयश बोर्डे, कैसे हो भाभी जी आप. मैं ठीक हूँ श्रेयश भाई. आपका फिर से एक बार स्वागत है मेरे चैनल पर. श्रेयश भाई प्लीज डबल टैप करो लाइक करके. विनायक दादा प्लीज डबल टॅप करा. जेवण झालं की नाही. नाही हो दादा जेवण नाही. मिस्टर येतले आता ते इले का आम्ही आता जेवतो.
बघ परत नाही वाचू. अगो नाही गो, डिलीट झाली. तुका दिसत असतली. एक काम कर, लाईव्ह स्क्रोल कर, वरती जा, म्हणजे बंद कर आणि परत कर. मग तुका तुझी कमेंट दिसाची पण नाही, गायब झाली असतली ती. लाईक केलं असा. अगो त्यापेक्षा एक माका चांगलं असतंस, काय कमेंट केलं असतंस ती. विनायक दादा लाईक केलं असं. धन्यवाद विनायक दादा, लाईक केलाय म्हणान तुमका. जेव घे आमच्याकडे. अद्वैत पारखे, कुठून आहात आहे तुम्ही? अवधूत दादा, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, तालुका कुडाळ. तर माझं चॅनल आहे कोकणातलं, सिंधुदुर्गातलं, पण मी मी असतंय ह्याच्यातलं, जम्मूमध्ये असं सध्या रवाक. तर तुम्ही कुठले असाय नक्की सांगा अद्वैत दादा. सुलक्षा सर दोनदा केले तीच कमेंट. अगो मग ती गायब होता गो, गायब होता. इंग्लिशमध्ये करून पाठव बघूया. सर माका येणार नाही, डिलीट अशी रिएक्टेड इली असती ना, तर मी जाऊन बघलं असते काय होतं तर, पण माका कमेंटच येणार नाही. बाकीची येतात. सर दोनदा केलंय तीच कमेंट, पण बाकीची येणार नाही. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी, थंडी लागाक लागली. गोब्रो कॅमेरो घेऊक नाही. गोब्रो कॅमेरो ते छोटे एकदम असतात ते नाही घेऊ. कसं की त्या, पण ते जम्मूक वातावरण कसं असा, जम्मूक वातावरण थंडीचं असा. आता माझ्या उन्हात बसतंय, थंडी लागली, पाय बी थंड पडले माझे. तर जम्मूक वातावरण खूप थंडीचं असा. आता ह्याच्या पुढे पण थंडी होतली, मरणाची थंडी सुरू होतली. होय होय, सुलक्षाताई म्हणता होय होय. मंडळी पटापटा 44 लाईक झाले आहेत. काय ह्या 50 तरी लाईक करा. कोकणातल्या माणसांका 50 पण लाईक देणार नाही तुम्ही, असं कसं? वाईस तरी काहीतरी इज्जत ठेवा आमची. 50 लाईक्स पण तुमका जमत नाही करू. तुमच्या हक्काचा भाऊ प्रसाद गायब झालो. विनायक दादा, तुमका ताई तुमका भीती वाटत नाही? मी शेरणी असे, वाघीन असे, वाघीन. माका भीती नाही वाटणार. सगळा झेलला आयुष्यात, त्यामुळे भीती संपली माझी. वाईट काय होतं तर सगळं होऊन गेला. आता चांगले दिवस असत तर एन्जॉय करायचा. काय माहिती उद्या नसन तर, म्हणून आज एन्जॉय करतोय. होय होय, व्ह्यू दाखव. व्ह्यू फिरक गेले काय दाखवतले. आता मी ना एक हे का गेलोय, इकडे एक बालाजी टेम्पल आहे, त्याचा व्हिडिओ मी सोमवारी टाकतलोय. तेव्हा तुमका तिकडचं व्ह्यू दिसतलो, खूप मस्त असा. तर नक्की व्हिडिओ बघा माझं. हा 44 लाईक झाले. प्रीतीताई सपोर्ट करा सगळी. प्रीतीताई सपोर्ट करा सगळी. करतात बघूया, कधी कधी दाखवतात सपोर्ट. तो 44 लाईक झाले होते. अजून 15 मिनिटं लाईव्ह असतले. बघूया 50 लाईक करून ठेवतात काय. घरासमोरचं गो, घरासमोरचं दाखव. घरासमोरचं मी मगे दाखवते गो. शिवम निर्मल, कशा आहे अहो दीदी? शिवम दादा, मी छान आहे, तुम्ही कसे आहात? समर हुसेन, हाय समर, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. प्लीज 44 लाईक झालेत. 45, 46, 47 वर पटकन पोचवा. ऊन आहे, माका छपना नाही या. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची समर, हाउ आर यू? आय एम फाइन समर. मेरे चॅनल को जॉईन करना. कोकणची माणसं साधी भोळी. विनायक घाटके म्हणते, आज जेऊ काय केला? आज साधा सोप्या असावं, डाळ भात. आज शनिवार ना, त्यामुळे साध्या सोप्या. तुम्ही काय केलाय? हाय पीपलिया, हाय भाई, कैसे हो आप? नमस्ते. प्लीज चैनल को डबल टैप करके लाइक करो. होतल 50 लाईक्स, काळजी करू नका, देव बघता. होय विनायक दादा, तुमची कृपा. पटापटा लाईक करा सगळ्यांनी. आज उपवास असा तुमचो? नाही हो दादा, उपवास नाही पकडलाय. केम छो? मजे में छो?
पिपलिया भाई, मुझे आपकी गुजराती भाषा मतलब लैंग्वेज नहीं आती, लेकिन हिंदी तो आ सकती है। मैं आपसे हिंदी में बात करती हूँ, मैं महाराष्ट्र की, तो मुझे मराठी आती है, लेकिन इतना नहीं आता। लेकिन आपने ऐसे लिखा है तो मैं ऐसे अंदाज से मैं बोल रही हूँ, मुझे लगा कि आपने पूछा केम छो। आता तुम्ही लाईव्ह वरती आलेले मला समजेल. ओके अभिदादा, थँक्यू सो मच. तुम्ही म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर केलात ना, तर सगळ्या नोटिफिकेशन येतील माझ्या लाईव्हच्या, शॉर्टच्या, व्हिडिओच्या, ह्याच्या. ज्यांनी ज्यांनी मला आता लाईक केलंय ना या लाईव्हमध्ये, त्यांनी प्लीज बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन येतील. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. अभिदादा थँक्यू सो मच. जेवलात अभिदादा? तुम्ही जेवलात का? पप्पी लिया भाई, पप्पा लिया भाई, आपने खाना खाया? थँक्यू अभिदादा, खरंच खूप भारी वाटलं आज तुमच्याशी पण बोलून. म्हणजे माझ्या कायम लक्षात राहाल तुम्ही. दत्ता अहिर, काय चाललंय ताई? नमस्कार दादा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे. कुठून बोलताय नक्की सांगा. आणि काय नाही, छान गप्पा चालल्या लाईव्हवरती. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. चॅनल आहे माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. फक्त प्लीज चॅनलला जॉईन करा आणि लाईव्हला या. रोज 1:15 वाजता माझं लाईव्ह असतं. जर तुम्हाला नोटिफिकेशन जरी नाही आल्या ना, तर प्लीज 1:15 वाजता लाईव्ह बरोबर असतं, तर नक्की या. नाही जेवण केलं का हो दादा? दादा जेवून घ्या. हिम्मत भाई, अहमदाबाद. ओके पप्पा लिया भाई, थँक्यू सो मच लाईव्ह को जॉईन किया. फक्त एक टाइम जेवण करतो मी. दुपारचं का की रात्रीचं? मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. लाईक संध्याकाळी फक्त. हो का दादा? संध्याकाळीचेच जेवता तुम्ही, दुपारचे नाही जेवत? मग सकाळचा नाश्ता तरी करता का? पपालिया भाई थँक्यू सो मच. 48 नंबरला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. चैनल को ज्वाइन भी करना पपालिया भाई, पीपालिया भाई. अशी ही कोकणची परी, तुम्ही तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट कुठे पण आलात की कॉन्टॅक्ट करा. हो हो अभिदादा, नक्की करेन. म्हणजे हे तर माझे म्हणजे उत्सुकलेली ठिकाणं आहेत जिथं मला जायचं आहे. पण काय माहिती देवाच्या मनात अजून आलं नाहीये की मला बोलवा असं. पण असं मी वाटते की जोपर्यंत म्हणजे मी माझ्या पायावर उभी राहीन, कारण गृहिणी असल्यामुळे बाहेर कुठे जाता येत नाही, फिरता येत नाही, मुलांवर लक्ष ठेवायचं असतो, त्यांचं सगळं करायचं असतं. त्यामुळे यूट्यूब हे प्लॅटफॉर्म आहे माझ्यासारख्या गृहिणींसाठी. तर मी जेव्हा जर माझं चॅनल ग्रोथ व्यवस्थित झालं तर या ठिकाणी मला नक्की स्वतःच्या पैशांनी इथं मला भेट द्यायची आहे. थँक्यू सो मच दादा. माझं नेम हिम्मत भाई. ओके ओके हिम्मत भाई, थँक्यू सो मच. आपसे बात करके बहुत अच्छा लगा. अभी बोलते आम्ही स्वामी भक्त आहेत. दादा मी पण स्वामी भक्तच आहे. स्वामी समर्थांचं खरंच खूप वेळ आहे मला. माझे पप्पा पण म्हणजे लहानपणापासून असं नाही, तेव्हा एवढं काय माहिती नव्हतं. जेव्हा माहिती झालं ना, तेव्हा म्हणजे स्वामींचा मठ आहे माझ्या घरी छोटासा. तर स्वामी समर्थांचा प्रकट दिन वगैरे साजरा केला जातो. आणि म्हणजे भक्ती केली जाते, ज्याच्याप्रमाणे ज्याला जमते तशी आम्ही करतो. तर खरंच स्वामी खरंच पाठीशी आहेत, म्हणून तर चाललंय जग. आणि अक्कलकोटला जाण्याचं स्वप्न कधी पूर्ण होणार आहे काय माहिती.
मंडळी पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी. अभिदादा म्हणतात 1 वर्ष पाहिलं मी कोणत्याच देवाला मानत नव्हतो. ओके दादा, मग पुढे काय झालं? तुम्ही स्वामींच्या डोळ्यात बघा दादा, तुम्हाला आपोआप ना असं रडायला येईल. होतं का तुमचं? म्हणजे असं असं वाटतं की ते स्वामी तिथं आहेत आणि कडकडून जाऊन त्यांना मिठी मारावी. म्हणजे ती स्वामी म्हणजे एक आई आहे असं वाटतंय ना आपली. तुम्हाला असं वाटतं का स्वामींकडे बघत राहिलं की ऑटोमॅटिक असं रडायला येतं? मला माहिती नाही, मला पण असं म्हणजे देव मंदिरात असं गेलं ना की चेहऱ्याकडे बघून असं मला आतून अशी रडावं असं वाटतं. का माहिती नाही, माणसांसमोर नाही रडावं असं वाटतं, पण देवासमोर असं गेलं की असं डोळ्यातनं पाणी येतं. पण आता मी 1 वर्षापासून प्रत्येक पौर्णिमेला मी स्वामींच्या भेटीला जातो. खूप धन्यवाद दादा. खरंच तुम्ही खूप पुण्यवान आहात की तुम्हाला स्वामींची भेट दर महिन्याला होते. खरंच खूप धन्यवाद दादा. खरंच खूप छान एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर केला. धन्यवाद, खूप धन्यवाद. तुम्हाला तुम्हाला मग असा अनुभव येतो का मला जसा येतो तसा? की तुम्ही तिथं जाता आणि तुम्हाला असं डोळे भरून येतात? माझ्यापासून 140 किलोमीटर आहे अक्कलकोट, पण 1 वर्ष झाले वारी करतो. वाव, खूप भारी दादा, खूप भारी. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर असत. म्हणूनच मला मग अशी असं जाणवलं की तुमचे विचार खूप चांगले आहेत, म्हणून मी तुम्हाला स्वतःहून बोलले की माझ्या चॅनलला दादा प्लीज जॉईन करा म्हणून. अभिदादा म्हणते हो, खूप अनुभव आहेत. भारी आहेत ना स्वामींचे अनुभव ऐकायला, खरंच भारी वाटते. खूप भारी वाटते दादा, खरंच खूप भारी वाटते. आणि आता मी ह्या पौर्णिमेला पायी वारी करतोय. बापरे दादा, तुमची वारी खरंच खूप छान होऊ दे अशी मी स्वामींकडे प्रार्थना करते. तुम्हाला खूप अजून चांगली लाईफ देऊ दे स्वामी समर्थ महाराज. रमेश तापरे, हाय रमेश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. अभिदादा म्हणते 4 मंथ झाले चप्पल पण घालत नाही. बापरे, भारी दादा, खरंच हे प्रत्येकाला जमतं असं नाही. हे प्रत्येकाला जमतं असं नाही. त्याच्यासाठी पण खरोखर श्रद्धा असावी लागते. खरंच तुम्ही खूप भारी आहात. मंडळी, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला पटपट लाईक करा, डबल टॅप करा. विलास साऊंड, हॅलो ताई. अभियंता, मी आज तुमच्याशी बोलत आहे हे फक्त स्वामींमुळेच. बरोबर दादा, खरंच बरोबर. स्वामींच्या मर्जीशिवाय काही होत नाही. विलास, हॅलो ताई, नमस्कार, कसे आहात? लाईव्हवरील सर्वांना शुभेच्छा. थंडीचे दिवस आले आहेत, सर्व सुखी राहोत ही ईश्वरशनी प्रार्थना. विलास सावंत, रत्नागिरी. गणपतीपुळे. ताई, मनापासून धन्यवाद. विलास दादा, तुम्हीही खूप सुखात आनंदात आणि सर्वजण सुखात आनंदात राहो ही खरंच ईश्वरशनी प्रार्थना आहे. आणि थँक्यू सो मच. तुम्हीही स्वतःला जपा आणि आमच्या लाईव्हवर नेहमी या. प्लीज डबल टॅप करा. विलास दादा, खूप भारी वाटलं. मी म्हणते रत्नागिरीचे दादा आज आले नाही वाटतं, गणपतीपुळेच्या मनात म्हणत होती. अभिदादा, नाहीतर मी आज या जगात नसतो. नाही दादा, जगात असणं नसणं हे स्वामींच्या हातात आहे. तर तुम्ही अजिबात घाबरू नका, स्वामी तुमच्या पाठीशी नक्की असणार. विश्वास ठेवा स्वामींवर, आणि आपला विश्वासच आपल्या नेहमी कामी येतो. माणसांवरचा विश्वास बघा, पण देवावर विश्वास ठेवून बघा एकदा. पप्पा नसतले, पप्पा नव्हते मग वाटलं की दूधवाले पण खाली. हा
तर मंडळी थँक्यू सो मच. आता मी लाईव्ह संपवते. आता मिस्टर आले, जेवायचं आहे, त्यामुळे मी आता लाईव्ह संपवते. नक्की उद्या या 1:15 माझ्या चॅनलला. बाय अभिदादा, बाय विलासदादा, सर्वांनी काळजी घ्या. तुम्ही जे बोललात ना, स्वामी दिसले की डोळ्यातून पाणी येतं, हे प्रत्यक्ष माझ्याबरोबर झालं आहे. बरोबर आहे दादा, खरंच मला पण तसं होतं. देवळात मी गेली ना, म्हणजे तर मला तसं होतं. थँक्यू सो मच दादा. 3 वेळेस अनुभव आले. का माहिती तसं का होतं, की सर्वांना तसं होतं काय माहिती नाही, पण होतं. तर अभिदादा प्लीज उद्याही लाईव्हला जॉईन व्हा. मी आता लाईव्ह संपवते. मिस्टर आले, त्यांना जेवायला वाढायचं आहे. तर सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय. खट्टा मिठ्ठा व्हिडिओ डबल टॅप करो. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. बाय बाय. काळजी घ्या.